ब्लड प्रेशर म्हणजे नक्की काय असतं? ब्लड प्रेशर इज अ मॅथमॅटिकल फॉर्म्युला. सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर आहे. 25 आणि 30 पण त्यांचं ब्लड प्रेशर वाढलेलं असतं मुलांचं. मला ते पण पाहिजे, मला हे पण पाहिजे, मग त्याच्यासाठी जास्ती काम करायला पाहिजे, जास्ती त्रास घ्यायला पाहिजे. मग रात्रंदिवस लोक काम करायला लागले. एवढा स्ट्रेस लोकांचा वाढला. अल्कोहॉल सोसायटीमध्ये मिक्स व्हायचं असेल, आपल्याला ॲक्सेप्टन्स हवा असेल, पार्टीला जायचं असेल, सोशल सर्कलमध्ये ड्रिंक घ्यायला लागतं. दीज थिंग्स कॅन बी अवॉइडेड. तर अशी केस आली होती का तुमच्याकडे? खूप स्ट्रेस होता, ब्लड प्रेशर वाढलेलं. एक इटालियन नर्स होती, तिच्या नवऱ्याला अमेरिकेत जॉब मिळाला. अमेरिकेतल्या नर्सिंगच्या परीक्षा घ्यायला लागत होत्या, त्यामुळे तिला खूप स्ट्रेस झालेला होता. माझी परीक्षा पण पास होत नाहीये. ख्रिश्चन होती. मी सांगितलं, तू परमेश्वरावरती विश्वास ठेवायला पाहिजे, जिजसचं नाव घे, तो करेल. तिने तेवढंच केलं. 4दा फेल झालेली, ती परीक्षेत पास झाली. तिचं ब्लड प्रेशर नॉर्मल झालं. आपला स्वभाव, आपली वृत्ती, आपण जबाबदार धरायचं का आपल्या ब्लड प्रेशरसाठी? अगदी 100% धरायचं. म्हणजे त्याच ग्रुपमध्ये डॉक्टरकडे जाण्यापूर्वी अशी कुठली लक्षणं की माझं ब्लड प्रेशर बहुतेक वाढलं असावं? ब्लड प्रेशरला सायलेंट किलर म्हणतात. लक्षणं उशिरा येतात. कित्येक वर्ष जातात की आपलं ब्लड प्रेशर वाढलेलं असतं. डोकं दुखतं, चक्कर येते, तर छातीत दुखायला लागतं किंवा दम लागतो. कोणत्या प्रकारचं डाएट पेशंटना सांगता? काय खावं, किती वेळा खावं, कधी खावं, हे 3 भाग आहे. आपल्याला भूक लागल्याशिवाय आपण खाता कामा नये. मीठ कमी खा, हा सल्ला बरोबर आहे का? फारच उत्तम सल्ला आहे. एक्स्ट्रा घालून मीठ खाणं हे नेसेसरी नाहीच आहे. ब्लड प्रेशरच्या गोळ्या घेऊन माझं ब्लड प्रेशर नॉर्मल झालं हे मिथ आहे. असं नाही म्हणत की ब्लड प्रेशर वाढलेलं ठेवा. म्हणजे काहीतरी मूळ कारण आहे की जे ऍड्रेस करायला हवंय. एक्झॅक्टली. तो फार महत्वाचा फॉर्म्युला मी वापरला. ते मी कसं काय केलं, फॉर्म्युला सांगितलं, तो तुम्हाला सांगतो आता. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत एक खास पाहुणे, डॉक्टर मोहन आचवल. गेली 30 वर्ष ते अमेरिकेमध्ये मेडिकल प्रॅक्टिस करत होते आणि आता त्यांनी औषधांशिवाय आरोग्य याच्यावर संशोधन करून रिज्युविनेटिव्ह हेल्थ सोल्युशन नावाची एक आरोग्य प्रणाली विकसित केली आहे. आज त्यांनी ब्लड प्रेशर म्हणजे काय आणि ते वाढलं तर शरीरावर कोणता परिणाम होतो, कोणकोणत्या उपायांनी औषधांशिवाय ब्लड प्रेशर बरं होऊ शकतं, या विषयावर अतिशय शास्त्रोक्त असं मार्गदर्शन केलं आणि त्याचबरोबर त्यांच्या काही सक्सेस स्टोरीजसुद्धा डिस्कस केल्या. तुम्हाला जर ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मित्रमंडळांमध्ये किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये जर हा कोणाला त्रास असेल तर त्यांनासुद्धा शेअर करा. त्यांना नक्कीच याचा फायदा होईल. आणि हो, जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मग चला बघूया डॉक्टर मोहन आज आपल्याला काय सांगतायत. नमस्कार डॉक्टर मोहन, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू फॉर हॅव्हिंग मी ऑन द पॉडकास्ट. 74व्या वर्षी तुम्ही औषधांशिवाय अतिशय उत्तम असं आरोग्य संपादन केलं आहे आणि इतके फिट आहात की तुम्ही, मला वाटतं, मॅरेथॉनमध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे. बरोबर. आणि आज योगायोगाची गोष्ट म्हणजे तुमचा वाढदिवस आहे, त्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. थँक्यू. मला वाटतं की हा एक चांगला आणखीन मोठा योगायोग आहे की माझ्या 74व्या वाढदिवसाच्या दिवशी मी इथे आहे तुमच्याबरोबर. आणखीन तुम्ही मला पॉडकास्टमध्ये घेतलं. आणखीन माझा आज तुम्ही पॉडकास्ट करत आहात, कारण माझ्याकडे आयुष्यभर मिळवलेल्या नॉलेजच्या बाबतीत किंवा म्हणजे ज्ञानाच्या बाबतीत, आणखीन जीवनाच्या बाबतीत पण जे मी अनुभव घेतले 74 वर्षामध्ये, ते मला सगळे सांगण्याची आज तुम्ही मला संधी दिलेली आहे. थँक्यू सो मच. आता घराघरात पोचलेला आणि वयानुसार होणारच म्हणून आपण सगळ्यांनीच स्वीकारलेला असा सर्वात धोकादायक आजार म्हणजे ब्लड प्रेशरचा त्रास. तर आपण त्याच्याविषयी बोलूया. तर मला सांगा डॉक्टर, पहिले की ब्लड प्रेशर म्हणजे नक्की काय असतं आणि ते वाढलं म्हणजे नक्की काय होतं? बरोबर आहे. फारच चांगला प्रश्न आहे. सगळ्या लोकांना माहिती असतं की ब्लड प्रेशर म्हणजे एक सिस्टॉलिक म्हणजे वरचं, डायस्टॉलिक म्हणजे खालचं. आता सिस्टॉलिक म्हणजे वरचं ब्लड प्रेशर हायर आणि खालचं ब्लड प्रेशर लोअर असतं. सिस्टॉलिक हायर, डायस्टॉलिक लोअर असतं. सिस्टॉलिक ब्लड प्रेशर ज्या वेळेला आपलं हार्ट कॉन्ट्रॅक्ट करतं
त्यावेळेला ज्या ट्यूबमध्ये आपलं जे पुढच्या ट्यूबमध्ये जे ब्लड प्रेशर असतं त्याला सिस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणतात. मी इथे तुम्हाला डेमॉन्स्ट्रेट करतो की एक मी ट्यूब आणलेली आहे इथे दाखवायला. हे हार्ट आहे असं समजा. आणखीन हे असं कॉन्ट्रॅक्ट करत आहे आणि ह्याला अटॅच्ड एक ट्यूब आहे म्हणजे आपली अओर्टा आहे. आणि त्यानंतर त्याला ब्रांचेस येतात. एक राईट उजव्या हाताकडे जाते, एक 2 ब्रेनकडे जातात आणि एक डाव्या हाताकडे जाते. आपण ऑटोमॅटिक मशीन नॉर्मली डाव्या हाताला लावतो कारण उजव्या हाताने आपण ते बसवतो. घराघरामध्ये हल्ली ऑटोमॅटिक ब्लड प्रेशर मशीन्स आहेत. तेव्हा ज्या डाव्या बाजूच्या आर्टरीमध्ये रक्तवाहिनीमध्ये जेव्हा ब्लड जात असतं तिथलं आपण ब्लड प्रेशर मेजर करत असतो. आता तुम्ही म्हणाल की सिस्टॉलिक ब्लड प्रेशर असं केल्यानंतर हे ब्लड प्रेशर ह्यात ब्लडमध्ये गेलं मग त्याच्यात प्रेशर आलं, बरोबर आहे. मग डायस्टॉलिकमध्ये कसं काय ब्लड प्रेशर येतं? तर ह्याचं कारण असं आहे की ह्या ट्यूब्स रिकाम्या नसतात. या सगळ्या ट्यूब्स कायम भरलेल्या असतात. त्यामुळे त्याच्यात जरी हे हार्ट कॉन्ट्रॅक्ट करत नसलं, डायलेट करत असलं तरी व्हाल्व त्याच्यामध्ये असल्यामुळे ते परत जात नाही प्रेशर आणि त्यात जे प्रेशर शिल्लक राहतं त्याचं नाव डायस्टॉलिक ब्लड प्रेशर आहे. सो असं सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर आहे. पण आता ही अगदी साधी डेफिनेशन झाली. आता त्याच्यापेक्षा जरा जास्ती खोलात जाऊन मला खरंच एक्सप्लेन करायचं आहे की ब्लड प्रेशर म्हणजे काय, ॲक्च्युली ब्लड प्रेशर म्हणजे काय. सो ब्लड प्रेशर इज अ मॅथमॅटिकल फॉर्म्युला आणि तो मॅथमॅटिकल फॉर्म्युला 2 गोष्टींनी बनलेला असतो. एक म्हणजे कार्डियाक आउटपुट आणि दुसरं म्हणजे पेरिफेरल व्हॅस्क्युलर रेझिस्टन्स अशी त्याची नावं आहेत. कार्डियाक आउटपुट टाइम्स पेरिफेरल व्हॅस्क्युलर रेझिस्टन्स इज इक्वल टू मीन ब्लड प्रेशर. कार्डियाक आउटपुट म्हणजे आपल्या हार्टमधनं जेवढं बाहेर पडतं तेवढं आणि पेरिफेरल म्हणजे आपल्या ज्या अगदी पाया आणि हातापर्यंतच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत तिथून त्याला जेवढा रेझिस्टन्स येतो. करेक्ट, बरोबर. सो कार्डियाक आउटपुट म्हणजे जेवढे सीसीज ब्लड बाहेर पडतं मिनिटाला तो म्हणजे कार्डियाक आउटपुट. स्ट्रोक व्हॉल्यूम म्हणजे एकेका बीट बरोबर ते प्रत्येक आकुंचना बरोबर. बेसिकली इट इज स्ट्रोक व्हॉल्यूम टाइम्स रेट इज अ कार्डियाक आउटपुट. आणि स्ट्रोक व्हॉल्यूम इटसेल्फ म्हणजे स्ट्रोक व्हॉल्यूम तो 3 गोष्टींवरती अवलंबून असतो. कॉन्ट्रॅक्टिलिटी, प्रीलोड आणि आफ्टरलोड. तर आपण ह्या सगळ्याचा जर विचार केला गोष्टींचा तर बऱ्याच गोष्टींवरती ब्लड प्रेशर अवलंबून असतं की आपण आपला हार्ट किती जोरात पंप करतो आहे, त्याच्यामध्ये आधी किती ब्लड गेलं होतं आतमध्ये, त्यानंतर पेरिफेरल व्हॅस्क्युलर रेझिस्टन्स म्हणजे पुढे रेझिस्टन्स किती आहे त्याला पाईप्समधून. अशा बऱ्याच गोष्टींवरती ब्लड प्रेशर अवलंबून असतं. आणखीन त्याचं सगळ्याचं मेळ म्हणजे आपलं ब्लड प्रेशर आहे. पण मग ते वाढतं म्हणजे काय होतं? कारण बऱ्याच जण वाढलेलं असतं पण ते लक्षातच येत नाही. बरोबर. तर वाढतं म्हणजे काय आणि दुसरं म्हणजे डॉक्टरकडे जाण्यापूर्वी अशी कुठली लक्षणं की माझं ब्लड प्रेशर बहुतेक वाढलं असावं असं आपल्याला आपलं निदान करता यायला पाहिजे? तर ब्लड प्रेशरला सायलेंट किलर म्हणतात. कारण ब्लड प्रेशरचे जे सिम्पटम्स आहेत म्हणजे जे आपल्याला कळण्यासाठी ज्या गोष्टी होऊ शकतात, लक्षणं आहेत ती फार उशिरा येतात. त्यात जी उशिरा येणारी लक्षणं आहेत ती म्हणजे डोकं दुखतं किंवा चक्कर येते किंवा छाती दुखायला लागतं किंवा दम लागतो थोड्याच अंतरामध्ये गेल्यानंतर. ही सगळी जी किंवा ब्लरिंग ऑफ द व्हिजन होतं. ही सगळी लक्षणं उशिरा येतात. ती कित्येक वर्ष जातात की आपलं ब्लड प्रेशर वाढलेलं असतं. आणखीन त्या इतर अवयवांच्या वरती त्याचा वाईट परिणाम होत असतो. मग शेवटी ते हे कळायला लागतात. त्यामुळे ही लक्षणं येईपर्यंत न वाट बघणं चांगलं. आणखीन अगदी 20 वर्षापासून माणसांनी रेग्युलरली आपलं ब्लड प्रेशर चेकअप करत राहिलं पाहिजे. आणि आता हा अवेअरनेस खूप बहुतेक लोकांच्या मध्ये आहे. त्यामुळे रेग्युलर डॉक्टर व्हिजिटमध्ये आपल्याला कळून चुकतं की ब्लड प्रेशर आपलं हाय झालेलं आहे. तुम्ही म्हणालात सायलेंट किलर म्हणजे असं काम आतून ते शरीराला पोखरतं, ते तसं का तुम्ही म्हणता? तर ब्लड प्रेशर ज्या वेळेला वाढतं त्यावेळेला ते वेगवेगळ्या व्हायटल ऑर्गन्सवरती त्याचा परिणाम होतो. 5 व्हायटल ऑर्गन्स आहेत, किडनी, हार्ट, लंग्स, ब्रेन
आणखीन लिव्हर. तर त्याच्यामध्ये किडनी, हार्ट आणि ब्रेन आणि आईज ह्याच्यावरती त्याचे फार वाईट परिणाम होतात ब्लड प्रेशरचे, कारण ते सहन करू शकत नाही ते ब्लड प्रेशर. त्याच्यासाठी जे कॉम्पेन्सेटरी मेकॅनिझम ते वापरतात, त्याच्यामुळे ते फेल्युअर व्हायला लागतात त्यांचं. म्हणून याला, आणि ते ज्या वेळेला फेल्युअर व्हायला लागतात त्यावेळेला ते टू लेट झालेलं. इट इज टू लेट ॲट दॅट टाइम टू रेकग्नाइज अँड ट्रीट इट. म्हणून त्याला सायलेंट किलर म्हणतात. नाही, पण आपण हल्ली बघतो की अगदी 25 आणि 30शीत पण त्यांचं ब्लड प्रेशर वाढलेलं असतं मुलांचं. हो. आणि त्यांना त्याचं म्हणजे साधारण माहितीच नसतं त्यांना. तर मग ब्लड प्रेशर वाढायच्या आधीचे जे काही का वाढतं अशा तरुण वयांमध्ये सुद्धा मुलांचं, त्याची काही कारणं आहेत का? त्याची खूप कारणं आहेत. ब्लड प्रेशर का वाढतं आणि हल्ली का जास्ती वाढायला लागलेलं आहे, ह्याची खूप कारणं आहेत. ह्याचं कारण म्हणजे आपल्या समाजामध्ये जे फरक पडले गेल्या 100 वर्षात, 150 वर्षापासून, म्हणजे इंडस्ट्रियल रेव्होल्युशनपासून आपल्याला सुरू झालं. जवळजवळ 1900 पासून तुम्ही म्हणा, 1900च्या लिटल बिट अर्लियर, त्याच्यापेक्षा थोडंसं अर्लियर खेडेगावातून शहराकडे लोक यायला लागले. फॅक्टऱ्या सगळीकडे चालू झाल्या. आणखीन त्यानंतर अशा ट्रान्सपोर्टेशन मीन्स वाढल्यामुळे जिकडे तिकडचं फूड अवेलेबल व्हायला लागलं. लोक बाहेर जास्ती जेवायला लागले. प्रोसेस फूड निर्माण झालं. आणखीन त्यानंतर टेन्शन्स वाढत गेली. लोकांना डिस्प्लेस झाले लोक आपापल्या ओरिजिनल सराउंडिंगपेक्षा. आणखीन स्ट्रेस वाढायला लागला. लोक उशिरा झोपायला लागले. सिनेमे सुरू झाले. बाहेर लोक जायला लागले. आणखीन संबंध आमूलाग्र लोकांच्या जीवनशैलीमध्ये फरक पडला. आणि त्यानंतर एक फार महत्त्वाची गोष्ट झाली, ट्रान्झिशन 1990, 80 किंवा 70मध्ये म्हणा, टेलिव्हिजन सुरू झाला. टेलिव्हिजन सुरू झाल्यानंतर संबंध जगभरचं लोकांना दिसायला लागलं. त्यानंतर लोकांची हाव वाढायला लागली की मला ते पण पाहिजे, मला हे पण पाहिजे. मग त्याच्यासाठी जास्ती काम करायला पाहिजे. मग जास्ती काम करायला पाहिजे तर मग जास्ती त्रास घ्यायला पाहिजे. मग रात्रंदिवस लोक काम करायला लागले. आणखीन हे सगळं होत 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 एवढा स्ट्रेस लोकांचा वाढला. फूड्स हॅबिट्स बदलल्या, लाईफस्टाईल सगळीच बदलली. त्याच्यामुळे हे प्रमाण वाढलं आणि अजून वाढतं आहे. त्यामुळे, आणि ते पूर्वी 50-60च्या पुढे होत होतं, ते आता लवकर व्हायला लागलेले आहेत. मला असं वाटतं जवळजवळ 50% हे पॉप्युलेशनला ब्लड प्रेशरचा त्रास असतो. त्यांना माहीत असेल किंवा नाही, पण तो असतो. बरोबर. तर एकदा ब्लड प्रेशर असं डॉक्टरांनी सांगितलं, म्हणजे डॉक्टर गोळ्या लिहून देतात. आणि मग असा समज आहे की एकदा गोळ्या आपल्याला लागल्या की ब्लड प्रेशर आयुष्यासाठी कायमचं चिकटलं. तर असं आहे का? हे ॲब्सोल्युटली नॉट ट्रू आहे. आणखीन ते ॲक्च्युली संबंध इव्हन मेडिकल कम्युनिटीला पण वाटत होतं की हे खरं आहे. म्हणून त्याचं नाव त्यांनी इसेन्शियल हायपरटेन्शन ठेवलं होतं. म्हणजे हे आपल्याला त्याचं कॉज माहिती नाही आणि हे व्हायलाच पाहिजे, म्हणून त्याचं नाव इसेन्शियल हायपरटेन्शन ठेवलं. पण त्यानंतर ते नाव बदलून त्यांनी प्रायमरी हायपरटेन्शन आणि सेकंडरी हायपरटेन्शन असं नाव ठेवलं. म्हणजे प्रायमरी हायपरटेन्शन की ज्याच्यामध्ये प्रिव्हियसली इट वॉज, म्हणजे पूर्वी असं वाटत होतं की ह्याला कॉज माहिती नाही आहे, त्याचंही आता कॉज कळून चुकलेलं आहे. पण सेकंडरी हायपरटेन्शन म्हणजे जे काही ऑर्गनच्या फेल्युअरमुळे झालेलं आहे किंवा काही रिझनमुळे झालेलं आहे, ते फक्त 5 ते 10% लोकांना असतं. बाकी प्रायमरी हायपरटेन्शन मेजॉरिटी लोक, म्हणजे 95% लोकांना प्रायमरी हायपरटेन्शन असतं. आता सेकंडरी हायपरटेन्शनमध्ये एक भाग इन्क्लूड केलेला होता, त्याचं नाव ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया. तो भाग पण मी हल्ली प्रायमरीमध्येच धरतो, कारण ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया जे प्रायमरीची जी कॉजेस आहेत त्याचमुळे तो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया होतो. म्हणजे काय, जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा. ओके. ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया म्हणजे आपण ज्या वेळेला झोपतो त्यावेळेला आपण घोरतो, त्यावेळेला आपला श्वास अडकतो. मिनिटाला इवन काही वेळा तो अडकू शकतो. त्याच्यामुळे ऑक्सिजन सॅच्युरेशन खाली जातं
आणखीन त्याचा वेगळ्या शरीरावरच्या बऱ्याच अवयवांच्या वरती वाईट परिणाम होतो आणि त्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं. आणखीन तो एक फार मोठा प्रिव्हेंटेबल कॉज ऑफ हाय ब्लड प्रेशर आहे आज जगामध्ये. आणखीन शेकडो लोकांना हे कळत नाही की स्लीप ॲपनिया म्हणजे आपण घोरणं ॲबनॉर्मल आहे आणि त्याचा किती वाईट परिणाम होतो हे लोकांना अजून कळत नाही आहे. आणखीन ते पहिल्यांदा लोकांनी जर लक्ष दिलं त्याच्याकडे तर कितीतरी टक्के लोक म्हणजे 20 ते 25% ज्यांना हाय ब्लड प्रेशर आहे एवढ्या प्रमाणातल्या लोकांचं ब्लड प्रेशर नुसत्या त्या घोरण्याचा कंट्रोल करून पण ब्लड प्रेशर बरं होऊ शकेल आणि गोळ्या टळतील. इवन डॉक्टर्स पण इन्व्हेस्टिगेट करत नाहीत की तुम्हाला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया आहे का नाही आहे. ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया इवन मेजॉरिटी ऑफ द डॉक्टर्स पण त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत की पहिला ते बघा. जर एखाद्याचं वजन जर वाढलेलं असेल तर त्याला जास्ती चान्स असतो ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया असण्याचा. तर जर एखादा माणूस कुठल्याही डॉक्टरकडे गेला आणि त्याचं जर वजन जास्ती असेल किंवा ॲज अ रुटीन ही शुड आस्क डू यू स्नोअर. आणि जर तो म्हटला की स्नोअर त्याला माहिती नसतं त्याच्या मिसेसला विचारायला पाहिजे की तो स्नोअर करतो का नाही ते. पण तो जर माणूस स्नोअर करत असेल तर पहिली गोष्ट करायला पाहिजे म्हणजे स्लीप स्टडी करणे. आणि कारण प्रिव्हेंटेबल कॉजेस जे आहेत ना ते पहिल्यांदा टॅकल करायला पाहिजेत. आणि तर ते जर केलं तर त्याला डेफिनेट ट्रीटमेंट आहे की त्याला CPAP मशीन म्हणतात. ते लावल्याबरोबर इन्स्टंटली ते नाहीसं होतं. आणखीन मी स्वतः 1998 मला कळलं की मला स्लीप ॲपनिया आहे म्हणून. त्यावेळेला मी CPAP मशीन वापरायचा प्रयत्न केला पण द मशीन्स वेअर नॉट दॅट ॲडव्हान्स नव्हते मशीन ते. खूप आवाज व्हायचा त्याचा. आणखीन शिवाय त्याचा फिट करेक्ट नव्हता. त्यामुळे ते पूर्वी मास्क घालून झोपायला लागायचं. तर ते बाय 2016 म्हणजे 2012 मी जॉब सोडला त्यावेळेला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया वॉज वन ऑफ द मेजर रिझन्स वाय आय हॅड टू क्विट. पण तेव्हा तुमचं वजन जास्त होतं का? तेव्हा माझं वजनही जास्ती होतं. तर माझं 180 पाऊंड वजन होतं त्यावेळेला. आणखीन मला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया होता. आणखीन तेव्हा मला डे टाईम स्लीपीनेस व्हायला लागला म्हणजे दिवसा झोप यायला लागली. आणखीन दुपारचे काही खाल्लं तरी झोप येत होती. आणखीन कॉन्सन्ट्रेशन होत नव्हतं. आणखीन ब्लड प्रेशर वाढायला लागलं म्हणजे होतं. घोरण्यामुळे ती जीभ मागे पडल्यामुळे ऑक्सिजनचा सप्लाय कमी व्हायचा करेक्ट. ब्रेनला आणि आपल्या सगळ्या ऑर्गन्सना आणि म्हणून मग ती दिवसाची झोप येणं. नाही त्यामुळे काय होत होतं रात्री झोप डीप लागत नव्हती. त्यामुळे डीप झोप लागल्याबरोबर झोप ज्यावेळेस श्वास अडकतो त्यावेळेला लगेच लायटर होते स्लीप. आणखीन मग ते माणूस श्वास घेऊ शकतो. त्यामुळे डीप स्लीप होत नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. झोपच पूर्ण होत नव्हती रात्री. हो आणि हल्ली मला वाटतं बऱ्याच जणांची झोपच पूर्ण होत नाही. कारण तरुण मुलं मुली सगळे OTT बघत 3-4 पर्यंत जागतात, उशिरा उठतात, सकाळी त्यांना ऑफिसला जायचं असतं. म्हणजे तरुण नाही इवन सगळ्यांचं बाकीच्यांचं. म्हणजे हल्ली सगळ्यांमध्ये मला हा प्रॉब्लेम दिसतोय की कोणीही 1-2च्या आधी झोपतच नाही. त्यांना 6 तास झोपसुद्धा मिळत नाही. म्हणजे हे जी आपल्याला अपुरी झोप मिळते, रात्रीचं जागरण होतं, त्यामुळे आपल्या ब्लड प्रेशरवर कसा परिणाम होतो? त्यामुळे खूप परिणाम होतो. झोप ही सर्वात महत्त्वाची आहे. प्रत्येक कुठल्याही रोगाचं जर आपल्याला क्युअर करायचं असेल तर झोपेतच करू शकतो आपण. झोपेकडे लक्ष देऊनच करू शकतो. कारण आपण आपल्या बॉडीची रिकव्हरी जी आहे ती कंप्लीट झोपेतच होत असते. दिवसा आपण कॅटाबॉलिक स्टेटमध्ये असं कॅटाबॉलिक स्टेट आणि ॲनाबॉलिक स्टेट अशा स्टेट्स आहेत बॉडीच्या की ज्या वेळेला आपण बॉडी डिस्ट्रॉय करत असतो, झिजवत असतो. आणखीन ज्या वेळेला आपण ती भरून काढत असतो. तर दिवसा आपण ती झिजवत असतो, रात्री आपण ती भरून काढत असतो. तर ज्या वेळेला आपण जी भरून काढतो त्यावेळेला आपण जर आपल्याला डीप स्लीप नाही लागली, झोपेमध्ये जर आपल्याला जर वरी असेल किंवा टेन्शन असेल कुठलंही
किंवा इमोशन्स आपल्या जर निगेटिव्ह असतील तर झोपेमध्ये पण ते हॉर्मोन्स आपले जे सिक्रीट होतात झोपेतले, त्याच्यामुळे आपली रिकव्हरी पूर्ण होत नाही. आणखीन लेंथ ऑफ द स्लीप म्हणजे ड्युरेशन, दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. की आपल्याला देवाने ही शरीर बनवलं तेव्हा ते 24 तास मशीनसारखं काम करणारं शरीर नाही आहे. हे वापरायचं, रिपेअर करायचं, वापरायचं, रिपेअर करायचं, असं मशीन दिलेलं आहे. त्याचं तुम्ही कंटिन्युअसली वापरलं किंवा एखादी गाडी तुम्ही जर न थांबवता सर्व्हिसिंग न करता कंटिन्युअसली चालवली तर काय होईल गाडीचं? त्याच्यापेक्षा वर्स गोष्ट आपल्या शरीराची होते नीट न झोपून. पण आणखीन खूप लोकांना हे ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया शिवाय बरीच कारणं असतात. म्हणजे अँझायटी असते, कामं खूप असतात. लोकांना म्हणजे नुसतंच रात्रीची जागरणं लोक करतात ती फक्त एंटरटेनमेंटसाठीच करतात असं नाही. खूप लोकांना नाईट शिफ्ट्स असतात, वर्क असतं, किंवा हल्ली जगामध्ये सगळीकडून कोऑर्डिनेट करून लोक कामं करतात. की कोणी इंडियात असतो, कोणी अमेरिकेत असतो, कोणी ऑस्ट्रेलियामध्ये असतात. ते सगळे बसून एकत्र जेव्हा कामं करत असतात तेव्हा एकमेकाला सुटेबल अशा टाईममध्ये त्यांना कामं करायला लागतात. आणि हेच नाही तर वेगवेगळ्या वेळेला काम करायला लागतं. म्हणजे आज रात्री बाबा तो झोपला व्यवस्थित तर उद्या रात्री त्याला मीटिंग करायला लागते. तिसऱ्या दिवशी लवकर मीटिंग, चौथ्या दिवशी उशिराची मीटिंग. आणि शिवाय सोशल सर्कल्स लोकांची वाढलेली असतात, ती त्यांना मीट करावीच लागतात. आणखीन शिवाय त्याच्यात ॲडिशनल म्हणजे लोकांना हे हल्ली एक फार इंडल्जन्सेसचे प्रकार झालेले आहेत. म्हणजे अल्कोहॉल, ते सोशल झालेलं आहे. ते सोसायटीमध्ये मिक्स व्हायचं असेल आपल्याला, आपल्या ग्रुपमध्ये आपण जर आपल्याला एक ॲक्सेप्टन्स हवा असेल, पार्टीला जायचं असेल, म्हणजे ग्रुपमध्ये ग्रुप ॲक्सेप्टन्स वगैरे हवा असेल तर दरवेळेला जायला लागतं. कोणी बोलवलं तर सगळ्याला बोलवायला लागतं. मग जेव्हा लोक बोलवतील तेव्हा पण जायलाच लागतं. जर आणखीन सगळीकडे एवढ्या आता 10 जणांचा जर ग्रुप असेल तर तुम्हाला वर्षातून 10 टाईम 10 लोकांकडे जायला लागतं कुठेतरी. आणि मग तिथे मग गेलं की मग सोशल सर्कलमध्ये ड्रिंक घ्यायला लागतं. आणखीन मग ते ड्रिंक घेतलं की दुसऱ्या दिवशी झोप येत असते दिवसा, आणि रात्री झोपही झालेली नसते म्हणून कॉफी प्यायची, सिगरेट ओढायची, हे सगळे प्रकार. आणखीन काम तर करायला लागतं ना, कॉन्सन्ट्रेशन तर करावं लागतं. मी ब्लेम करत नाही लोकांना, कारण हे संबंध सोसायटीच अशी झालेली आहे. त्याच्यामुळे अनलेस समबडी कॉन्शियसली रिअली सिरियसली टेक्स दीज थिंग्स अँड क्रिएट्स अ atmosphere in which both husband and wife they accept a particular lifestyle and they deliberately pay attention to certain things and stick to it, these things can be avoided. And they are not difficult to do. Once a certain number of people start doing it, it will become a social norm की असं हे बरोबरच आहे करणं, की लवकर जाऊन झोपणं हे योग्यच आहे. असं जर करत करत जर आपण गेलो तर सबंध सोसायटीमध्ये परत एक पूर्वीच्या ज्या व्हॅल्यूज होत्या त्या परत येतील. आणखीन मग तेवढं सोशल प्रेशर येणार नाही आपल्याला. आता तुम्ही म्हणालात ना की स्ट्रेस असतो, कामं कशी असतात हल्ली, त्याचबरोबर काहींना एन्झायटी असते, सोशल प्रेशर असतं. तर मला असं वाटतं की हा आपला पण एक स्वभाव किंवा आपली जी वृत्ती असते, एखाद्या प्रसंगाला आपण कसं रिॲक्ट करतो त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे ना. म्हणजे आपण म्हणतो ही व्यक्ती ना पटकन चिडते, हो, खूप. ही व्यक्ती पटकन हायपर होते. तर आपला स्वभाव, आपली वृत्ती किंवा आपल्या आजूबाजूची परिस्थिती याला सुद्धा काही प्रमाणात आपण जबाबदार धरायचं का आपल्या ब्लड प्रेशरसाठी? अगदी 100% धरायचं, अगदी 100% धरायचं. म्हणजे त्याच ग्रुपमध्ये काही लोक असे असतात की त्यांना ते ससेप्टेबल नसतात, काही लोक असतात, काही लोकांना ब्लड प्रेशरचा त्रास होतो. तर आपली पर्सनॅलिटी कशी आहे ती फार महत्त्वाची आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात 3 टाईपची लोकं फार महत्त्वाची आहेत. एक म्हणजे ओव्हर अचिव्हर्स म्हणजे त्याला टाईप ए पर्सनॅलिटी म्हणतो. दुसरी पर्सनॅलिटी एक जी अँगर आणखीन हॉस्टिलिटी, म्हणजे भांडकुदळ लोक, सारखा लगेच राग येतो त्यांना, आणखीन लगेच भांडायला सुरुवात करतात वगैरे. आणखीन तिसरं म्हणजे
तिसरं म्हणजे खूप विचार करणारे लोक, अँक्शस, खूप विचार करतात लोक. हे 3 प्रकारचे लोक असतात. आता ह्याच्यामध्ये पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या असं त्या तिन्ही गोष्टी असून पण, म्हणजे ओव्हर अचिव्हर असून पण ब्लड प्रेशर न वाढवणारे पण लोक असतात. म्हणजे ज्याला अध्यात्माची साथ असते की नाही, जर एखादा माणूस ओव्हर अचिव्हर असेल, त्याला खूप अचीव करायचं आहे, पण त्याला जर अध्यात्माची साथ असेल तर त्याचं ब्लड प्रेशर वरती जाणार नाही. म्हणजे आणि अध्यात्माची साथ असेल तर तो माणूस रागीट आणि भानकुदळ होणारच नाही. आणि अध्यात्माची साथ असेल तर तो माणूस जास्ती विचार करणारच नाही. त्यामुळे अध्यात्माची साथ असणं हे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि ते लहानपणापासून माणूस शिकलेला असतो किंवा त्याला शिकवलं. प्रत्येक पर्सनॅलिटी ट्रेट ही माणूस जन्माला येताना घेऊन येत नाही. म्हणजे कदाचित थोडंसं तरी पूर्वजन्मीचं आपण घेऊन येतो याच्यावर माझा अविश्वास आहे. पण त्याला ज्या सर्कमस्टान्सेसमध्ये तो वाढतो, म्हणजे प्रत्येक सिच्युएशनला रिॲक्ट कसं करायचं ते तो आपल्या मोठ्या भावा बहिणींकडून शिकतो, पेरेंट्सकडून शिकतो, मित्रांकडून शिकतो. तर त्याला जे लोक लहानपणापासून आपली जी पर्सनॅलिटी डेव्हलप होते ती जर रॉंगली डेव्हलप झाली तर मग माणूस तसा बनतो. आणि त्याला शिवाय हल्ली काय अध्यात्माची साथ नसते. आपण देवळात जातो त्यावेळेला आपल्याला तिथे जसं ख्रिश्चन्सना तिथे जातात तेव्हा ते सर्मन ऐकतात किंवा फिलॉसॉफी शिकतात. आपल्या देवळामध्ये फिलॉसॉफी नाही शिकवत. मग कोणीतरी फिलॉसॉफीचे धडे दिल्याशिवाय फिलॉसॉफी शिकली जात नाही. आणखीन त्यामुळे असं स्ट्रक्चर्ड काहीच नाही. शाळांमध्ये पण फिलॉसॉफी शिकवत नाहीत. तर लॉंग स्टोरी शॉर्ट किंवा थोडक्यामध्ये जे पर्सनॅलिटी ट्रेट्स आहेत त्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं. पण ते ट्रेट्स बदलू शकतो. आपलं काही असं ते लोखंडाने बनवलेलं मन शरीर नाही आहे. हे प्रत्येक गोष्ट बदलू शकतो. इव्हन स्वभाव बदलू शकतो. मी जवळजवळ सगळे माझे मित्र लहानपणी होते तसे राहिले नाही आहेत. किंवा खूप माणूस जसजसा वयाने मोठा जातो तसा शिकत जातो आणि बदलत जातो. खूप लोक नंतर बदलत जातात, पण काही लोक बदलत नाहीत, स्टबर्न राहतात. पण बदलू शकतो थोडक्यात आपला स्वभाव. हां, पण बदलण्यासाठी आपल्याला पण वाटलं पाहिजे ना, की माझा स्वभाव असा आहे आणि तो हानिकारक आहे. तो काही चांगला नाही आहे. म्हणजे स्वतःसाठी पण आणि इतरांसाठी सुद्धा, नाही का? त्यामुळे तो बदल आपण आपल्याला आपलाच करायचा असतो नाही का? आपल्या सवयींमधला बदल किंवा जे आपण म्हणतोय आता तुम्ही मगाशी म्हणालात, की आता हे जीवनशैलीच सगळ्यांशी बदललेली आहे. म्हणजे आपण काय खातो, काय पितो. तर आपण काय खातो, ज्याला आपण डाएट म्हणतो, तर त्याचा ब्लड प्रेशरवर एक चांगला परिणाम होऊ शकतो का? किंवा उलट्या पद्धतीने विचारायचं तर ब्लड प्रेशर वाढलं असेल तर आपण काय खाल्लं प्यायलं पाहिजे म्हणजे ब्लड प्रेशर कमी होईल? खूप मोठा भाग आहे तो हा. 5 महत्त्वाचे कॉम्पोनंट्स आहेत की ज्याच्यामुळे ब्लड प्रेशर कमी करायला मदत होईल. म्हणजे ज्यांच्याकडे लक्ष न दिल्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं अशा 5 गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये डाएट हा एक मोठा भाग आहे. आपण स्लीपवरती बोललो. त्याच्यानंतर हायड्रेशन हा महत्त्वाचा भाग आहे. एक्सरसाइज आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माइंड ट्रेनिंग, माइंड मॉड्युलेशन और मन शांत कसं करायचं वगैरे ज्या पद्धती आहेत त्या सगळ्या पद्धती आपण मनाचा विचार नंतर करू, कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पण ह्या इतर 4 गोष्टी आहेत. स्लीप, हायड्रेशन, डाएट आणि एक्सरसाइज. या 4 गोष्टींचा जर आपण बरोबर विचार केला तर आणि त्याच्यामध्ये आपण जरी 10%, 20%, 30% जरी आपण बदल केला तरी आपला ब्लड प्रेशरच नाही इतर बऱ्याच रोगांच्या वरती उपयोग होऊ शकेल. मग कोणत्या प्रकारचं डाएट घ्यावं? कारण मी एक स्टडी वाचलेला की ते एक डॅश डाएट म्हणून आहे, की ज्याच्यामुळे ब्लड प्रेशर बऱ्यापैकी म्हणजे 10 ते 12 मिलीमीटर्सनी कमी होतं. तर तुम्ही कोणत्या प्रकारचं डाएट पेशंटना सांगता? हां, तर डाएटमध्ये आपण काय खावं, किती वेळा खावं, कधी खावं, हे 3 भाग आहेत. तर ह्याच्यामध्ये काय खावं ह्याच्यापेक्षा किती वेळा खावं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला भूक लागल्याशिवाय आपण खाता कामा नये. आणखीन
ती अशा वेळी भूक लागली पाहिजे की आपल्याला जनरली रोज त्याच वेळेला भूक लागली पाहिजे. म्हणजे प्रिव्हियस टाईमला तुम्ही जास्ती खाल्लेलं असलं नाही पाहिजे. आणखीन त्याची सवय झाली पाहिजे आपल्याला. त्यामुळे एक पर्टिक्युलर रिदम निर्माण झाला पाहिजे की कारण बॉडी एका रिदमनी काम करत असते. त्याला आपण सिरकार्डियन रिदम म्हणतो की आपण इतक्या वेळा आपण उठतो, ते सूर्याप्रमाणे चालतात गोष्टी, हॉर्मोन्स त्याच्याप्रमाणे सिक्रीट होतात. त्यानंतर जे आपण सवयी लावतो की मी 11 वाजता जेवतो दुपारी किंवा सकाळी मी ब्रेकफास्ट घेतो इतक्या वेळा हे करतो. तर त्याच्यामध्ये आपण दिवसातून डॉक्टर दीक्षितांनी खूप चांगलं काम केलेलं आहे की लोकांना अवेअर केलेलं आहे की 2दाच फक्त खा. आणखीन आपल्या भुकेच्या 2 वेळा निवडा आणि त्यावेळेला खा. आणखीन हे फार महत्त्वाचं त्यांनी एक संदेश सगळ्या लोकांना दिलेला आहे. आणखीन तर माझ्या मते तो फार उत्तम संदेश आहे. आणखीन ते जर करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर खायला सुरुवात करणं हे योग्य नाही. कारण मला वाटतं त्यावेळेला जरी भूक लागली तुम्हाला तरी 2 तास भुकेला ताणायला पाहिजे. म्हणजे अनलेस यू नो यू स्ट्रेच इट अ लिटल बिट यू वोंट गेट हॅबिच्युएटेड टू इट. त्यामुळे मी नॉर्मली 11च्या आत मी खात नाही काही आणि संध्याकाळी 5च्या आत मी खात नाही काही. त्यामुळे मी 2दाच खात असल्यामुळे मी 11 नंतर मला असं नाही होत की बाबा 11ला म्हणजे लगेच खायलाच पाहिजे. 1:30 वाजला 2 वाजले तरी काही फरक पडत नाही. ज्या वेळेला मला 11 नंतर जेवायला मिळेल तेव्हा मी जेवतो. संध्याकाळी 5 नंतर मी जेवतो. जर उशिरा जेवण झालेलं असेल तर मी संध्याकाळी उशिरा जेवू शकतो. पण म्हणजे साधारण ते 16/8 म्हणतात, 16 तासाची गॅप आणि 8 तासाची गॅप ही फार उत्तम आहे. म्हणजे ती फार महत्त्वाची आहे. कारण 2 जेवणांमधलं अंतर, शेवटचं जेवण आणि पहिलं जेवण ह्याच्यातलं म्हणजे माझ्या मते 12-12 तासाचं तुम्ही 2 जेवणं करण्यापेक्षा एक लॉंगर आणि एक शॉर्टर पिरियड ऑफ टाईम ठेवला तर योग्य आहे जास्ती. असं म्हणजे आहार कधी घ्यावा तर हां. तुम्ही जास्तीत जास्त फास्टिंग करायला हवं, फास्टिंगची सवय व्हायला पाहिजे. पण त्याचबरोबर काय खाल्लं पाहिजे? कारण हल्ली आपण बरंच फास्ट फूड खातो, पिझ्झा, बर्गर्स, कोल्ड ड्रिंक्स. हो. त्या विंडोमध्ये, इटिंग विंडोमध्ये असं खाऊन उपयोगाचं नाही, नाही का? हां. किंवा हल्ली सांगितलं जातं की मीठ कमी खा. हो. तर हा सल्ला बरोबर आहे का? अगदी बरोबर आहे. मीठ कमी खा फारच उत्तम सल्ला आहे. आणखीन ह्याचं कारण ह्याची कारणं अशी आहेत. एक नंबर 1 हे मीठ परमेश्वरांनी बनवलेलं नाही आहे, माणसाने बनवलं. परमेश्वरांनी समुद्र बनवला, पाणी बनवलं, पिण्याचं पाणी बनवलं. पण ते समुद्राचं पाणी आत घेऊन ते आटवून त्याच्यानंतर त्याचं मीठ काढून ते सगळीकडे जगात पुरवून घालून खाणं हे आपल्या जिभेचे चोचले आहेत. तर ते बेसिकली मीठ हे खाणं, एक्स्ट्रा घालून मीठ खाणं हे नेसेसरी नाहीच आहे. कारण सगळ्या आपल्या जेवणांमध्ये मीठ असतं. स्पेशली इफ यू स्टिक टू नॅचरल फूड. म्हणजे तुमच्या फूडमध्ये यू शूड हॅव फ्रूट, व्हेजिटेबल, लेग्युम्स अँड सोक्ड नट्स, रॉ नट्स. या 4 गोष्टींमध्ये जर हे फार महत्त्वाचे आहेत. ह्या 4 गोष्टींमध्ये तुम्ही जर 70% तुमचं जेवण केलं आणि उरलेल्या 30% इफ यू जस्ट ईट होल ग्रेन. जे ग्रेन आपण म्हणतो ते ग्रास सीड्स असतात. आणखी मी जे कडधान्य जी म्हणतो म्हणजे जी लेग्युम्स म्हणतो ते लिफी व्हेजिटेबल्सपासून निर्माण होतात. म्हणजे त्यांचे ट्रीज असतात. व्हेरेज मूग, मटकी, चवळी अशा प्रकारे. मूग, मटकी, चवळी, वाटाणा, हरभरा ह्या गोष्टी ज्या आहेत ते सगळ्या लेग्युम्स आहेत. आणि त्या लेग्युम्समध्ये आणखीन ज्वारी, बाजरी, व्हीट आणखीन राईस ह्याच्यामध्ये म्हणजे तांदूळ आणखीन गहू ह्याच्यामध्ये फरक आहे. हे सगळे ग्रास सीड्स आहेत. जे ग्रास सीड्स आहेत ते आपण शेती सुरू केली त्यावेळेला सुरू झाले. म्हणजे साधारण 10,000 वर्षापूर्वी, मला वाटतं 10-15,000 वर्षापूर्वी फार तर शेती सुरू झाली असेल. आपली जी बायोकेमिस्ट्री आहे ती सगळी वी हॅव बीन इनहेरिटिंग इट सिन्स बिलियन इयर्स. तर आपण जो बदल केला त्याच्यामध्ये व्हीट लावणं आणि भरपूर येतं पीक त्याचं, ते फीड केलं तर
त्याच्यामुळे खूप लोकांना इझिली फीड करू शकतो. मग बाकी गोष्टींची जरूर नाही पडत कमी. तर आता ह्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे की भाज्यांचं खाण्याचं प्रमाण कमी, फळं खाण्याचं प्रमाण कमी, लेग्युम्स म्हणजे उसळ फक्त आठवड्यातून 1-2दा करतात लोक. आणखीन नट्स दे आर एक्सपेन्सिव्ह बट स्मॉल अमाऊंट ऑफ नट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. खूप महत्त्वाचे आहेत आपल्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड करणं. त्याच्यामध्ये पीनट्स, वॉलनट्स म्हणजे आपले शेंगदाणा, अक्रोड, आणखीन बदाम, हे 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पण ते रॉ खायला पाहिजेत. कारण जर तुम्ही ते रोस्ट केले, त्याचं जे खाल्ल्यानंतर त्याचं बघा पीठ होईल. फायबर पाहिजे मेन म्हणजे आपल्याकडे. ज्या वेळेला आपण कुकिंग करतो त्यावेळेला डायजेशनची प्रोसेस आपण आउटसाईडला करत असतो. म्हणजे इवन जेव्हा आपण पीठ करतो कुठल्याही गोष्टीचं, त्यावेळेला जे दाताचं काम असतं ते तुम्ही चक्कीमध्ये करता. पूर्वीच्या काळी कसं आपण जात्यावरती ते दळत होते, त्यामुळे जाड पीठ निघत होतं. त्यानंतर लाकडावरती त्याच्यात म्हणजे बिरबल की खिचडी होत होती तेव्हा त्याची. त्यामुळे त्याच्यावरती केलेली जी जाड पिठाची भाकरी, आणखीन आत्ता मिलमधून बारीक ज्वारीचं पीठ करून आणलेली गॅसवरती केलेली जी भाकरी असते, त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे त्याच्या ग्लायसेमिक इंडेक्समध्ये. आणखीन ग्लायसेमिक लोड म्हणजे काय की किती ग्रॅम तुम्ही ते खाता. ग्लायसेमिक इंडेक्स, हाय ग्लायसेमिक इंडेक्सचं फूड तुम्ही जर खूप प्रमाणात खाल्लं तर त्याचं लोड वाढतं. तर ग्लायसेमिक लोड फार महत्त्वाचा आहे, तो कमी ठेवायला पाहिजे. कारण त्याच्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो. आम्ही तेच विचारणार होते की इन्सुलिन रेझिस्टन्स जे तुम्ही म्हणालात त्याचा आणि ब्लड प्रेशरचा काय संबंध आहे? फार घनिष्ठ संबंध आहे. कारण आता 1980-90 पासून कळायला लागलं की म्हणजे त्याच्या अगदी थोडं माहिती होतं, पण मेटाबॉलिक सिंड्रोम नावाचा जो वर्ड कॉइन करण्यात आला तो 1977 कॉइन केला. त्यानंतर तो लोकांना हळूहळू कळायला लागलं की म्हणजे जे 4 गोष्टी आहेत महत्त्वाच्या की हाय कोलेस्ट्रॉल, टाईप 2 डायबिटीस, हाय ब्लड प्रेशर, आणखीन ओबेसिटी म्हणजे वजन वाढणे, ह्या 4 महत्त्वाच्या गोष्टी. आणखीन त्याचे होणारे हार्टवरती, आर्टरीजवरतीचे परिणाम, हा मेटाबॉलिक सिंड्रोम त्यांनी एकत्र केलेला आहे. तर हे माहिती आहे की हे 4चं काहीतरी एक अंडरलाईंग कॉज आहे. पण म्हणजे खूप त्याच्यावरती रिसर्च चालू आहे, पण एक्झॅक्टली काय कॉज आहे ते अजून कोणाला कळलेलं नाही आहे. की ते सेल्युलर लेव्हलवरती आहे, ते मेम्ब्रेनवरती आहे. आणखीन त्याच्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स होतो, ग्लुकोज आत जात नाही इनफ, कारण इन्सुलिन वर्क नाही होत. हा एक सुपरफिशियल भाग आहे ॲक्च्युली. म्हणजे हे एवढं जे अंडरस्टँडिंग आहे हे पण अजून त्याच्यात खूप अंडरस्टँड करण्याचं शिल्लक आहे. खूपच मॉलिक्युलर लेवलवरती ह्या गोष्टी होत असतात. तर ब्लड प्रेशर होण्याची जी कारणं आहेत त्यात ते हे एक महत्त्वाचं कारण आहे इन्सुलिन रेझिस्टन्स. म्हणजे प्रायमरी ब्लड प्रेशर आपण जे म्हणतो, जे 95% लोकांना होतं, त्याच्यामध्ये कुठली कारणं आहेत, त्याच्यामध्ये हे एक महत्त्वाचं कारण आहे. पण इतरही आहेत कारणं की ज्याच्यावरती मी बोलू शकतो आता. तर त्याची कारणं अशी आहेत, हे बघा मी 4 कारणं सांगतो त्याची. एक तर इन्सुलिन रेझिस्टन्स, तर त्याच्यामुळे कसं ब्लड प्रेशर वाढतं ते नंतर सांगेन. दुसरी गोष्ट, ज्यावेळी आपलं ब्लड प्रेशर वाढतं ते आपोआप नाही वाढत. बॉडी आपली काहीतरी कारणामुळे ब्लड प्रेशर वाढवते. बॉडीला जरूर असते म्हणून बॉडी वाढवते. कारण बॉडी काय कुठेतरी जरूर पडल्याशिवाय बॉडी ब्लड प्रेशर वाढवणार नाही, किंवा काहीतरी रॉंग झालं म्हणून ब्लड प्रेशर वाढवते. आता काय कारणामुळे, कुठल्या कारणामुळे बॉडीला जरूर पडते ब्लड प्रेशर वाढवायची ते सांगतो. तर असं आहे की इन्सुलिन रेझिस्टन्स वाढल्यामुळे आपलं ऑटोनॉमिक 2 गोष्टी फार महत्त्वाच्या होतात. म्हणजे जेव्हा इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो तेव्हा डायबिटीस होतो, तेव्हा लोक म्हणतात की आपल्याला किडनी, लिव्हरवरती परिणाम होतो, किडनीवर परिणाम होतो, हार्टवर परिणाम होतो, ब्रेनवर परिणाम होतो. ह्याच्यापेक्षाही सर्वात महत्त्वाची गोष्ट कशावर परिणाम होतो माहिती आहे का? आपल्या इम्युन सिस्टीम आपली डिप्रेस होते. आणखीन आपली ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम फंक्शन नाही करत नीट.
म्हणजे काय सांगा जरा हां. आपल्या प्रेक्षकांना. आता दोन्ही पटकन सांगतो. इम्युन सिस्टीम म्हणजे त्याच्यामुळे दोन गोष्टी असतात, इन्फेक्शन्स होणे आणि दुसरं म्हणजे आपलंच प्रोटीन आहे का दुसऱ्याचं प्रोटीन आहे ते कळणे. त्यामुळे ते जर आपल्या इम्युन सिस्टीमला नाही कळलं तर सगळे रोग होतात. कोविड, यू नेम इट, ते सगळे कॉमनर आहेत. तुम्हाला माहीतच आहे की डायबिटीस आणखीन ओबेसिटी असणाऱ्या लोकांच्यामध्ये कोविड कॉमन आहे, फ्लू कॉमन आहे, सगळे रोग जास्ती कॉमन आहेत. याचं कारण इम्युन सिस्टीम डिप्रेस होते. आता ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम कशी डिप्रेस झाल्यावर काय होतं ते सांगतो. आता ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम आपल्या शरीरातलं सगळा आतला जो भाग आहे, प्रत्येक गोष्ट आपली ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम कंट्रोल करत असते. त्याच्यात अगोनिस्ट आणि अँटागोनिस्ट, प्रत्येक ऑर्गन अगोनिस्ट आणि अँटागोनिस्टवरती चालत असतो. इन्फ्लुअन्सेस ऑफ द नर्वस सिस्टीम म्हणजे त्याच्यात, म्हणून त्या सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम आणि पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम अशा मेन सिस्टीम आहेत. आता पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीमची मेन इथे गॅस्ट्रोइंटेस्टिनल, डोक्यापासून गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅकपर्यंत व्हेगस नर्व काम करते आणि त्याच्या खाली ते दुसरे डायरेक्ट येणारे फायबर्स काम करतात. ती पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम आहे. ती प्रत्येक ऑर्गनवरती काम करते. आणखीन सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम म्हणजे जी एपिनेफ्रिन सिक्रीट होतं त्याच्यामुळे, किंवा ज्या मायमेटिक नर्व्स आहेत की ज्याच्यातून डायरेक्टली इफेक्ट होतो, त्या अपोजिट आहेत एकमेकाला. आता ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीमचे जे फायबर्स असतात त्याला कव्हर नसतं. त्यामुळे दे आर बेस्ड इन टू द टिश्यू फ्लुइड. आणखीन प्रत्येक ठिकाणी ते ॲक्ट करत असतात की म्हणजे फॉर एक्झाम्पल हार्ट रेट वाढवायचा का कमी करायचा, किंवा गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅकमध्ये मोटिलिटी वाढवायची का कमी करायची, स्फिंक्टरचा टोन काय ठेवायचा, फूड किती फास्टर जायला पाहिजे किंवा कमी हे जायला पाहिजे, किंवा असं प्रत्येक सिस्टीममध्ये ही सिस्टीम काम करत असते. तर ह्या दोन ऑर्गन्सपेक्षा सर्वात महत्त्वाची म्हणजे ही सिस्टीम काम करत असते ब्लड व्हेसल्सवरती. तर ब्लड व्हेसलचा टोन जो असतो तो सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम वाढवते, त्यामुळे ब्लड व्हेसल्स कॉन्स्ट्रिक्ट होतात. आणखीन पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम जेव्हा ॲक्टिव्ह असते तेव्हा तो डायलेट होतो. त्यामुळे ज्या वेळेला आपले पाईप्स कॉन्स्ट्रिक्ट होतात त्यावेळेला प्रेशर जास्ती वाढवायला लागतं. तुम्ही विचार करा की एखादा पंप आहे, तो छोट्या ट्यूबमधून जर तो फ्लुईड पुश करत असेल तर ते प्रेशर आतमध्ये आपोआप वाढणार. तर ट्यूब्स ज्या असतात त्याचा जी साईज असतो ते एक ठरवतात. आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी मी जस्ट बिकॉज आय स्टडीड द फिजिओलॉजी सो डीपली बिकॉज बिंग अन एनेस्थेसिओलॉजिस्ट, त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं की खूप लोकांना माहिती नसेल, इवन डॉक्टर्सनं पण लक्ष नाही देत ह्या छोट्या पॉईंटकडे, की आपल्या शरीरातले सगळे जर व्हेसल्स फुल्ली डायलेट झाले तर 600 लिटर ते ॲकोमोडेट करू शकतील ऑफ ब्लड, व्हेरॅज वी हॅव ओनली 5 लिटर्स ऑफ ब्लड. ह्याचा अर्थ काय आहे माहिती आहे की आपल्या शरीरातल्या फक्त 1/100th ऑफ द ब्लड व्हेसल्स आर ओपन ॲट एनी गिवन टाईम. 1% म्हणजे 90% आर्टरीज आपल्या ज्या कॅपिलरीज आहेत त्याच्यातून ब्लड जातच नसतं. फक्त 1% आपल्याकडे. त्यामुळे फॉर एक्झाम्पल इथे हात घेतला तुम्ही, आत्ता माझा मेंदू चालू आहे तेव्हा तिकडे ब्लड चाललेलं असेल जास्ती. म्हणजे तुम्ही आता जर धावताय तर तुमचं ब्लड प्रेशर तुमचं मसलकडे जात असतं. हे शिफ्ट करण्याचं काम पण ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम करत असते. इकडचं ब्लड तिकडे पाठवा, तिकडचं ब्लड इकडे पाठवा. आणि ॲट द टिश्यू लेवल ऑल्सो 1% फक्त आर्टरीमध्ये ब्लड चालू आहे, 99% आर्टरीज बंद आहेत. तेव्हा लोकली लेव्हलवरती पण त्यांचा कंट्रोल आहे. म्हणजे जर तिथे ॲसिडोसिस झाला, म्हणजे ज्या वेळेला ती ज्या सेल्स म्हणजे टिश्यूज ऑक्सिजन वापरतील, ब्लड मिळेल तेव्हा ते ऑक्सिजन वापरतात. पण उरलेल्यांना जेव्हा मिळत नाही, तेव्हा त्यांना ऑक्सिजन मिळत नाही, तेव्हा तिथे ॲसिडिक एन्व्हायरमेंट निर्माण होतं
आणि काही असे केमिकल्स सेलमधून बाहेर पडतात की जे त्यांना एक्सक्रीट करायचे असतात. त्यावेळेला ते आपोआप तिथे लोकल मेसेज पाठवतात की अरे इथे ब्लड पाठव, तर लगेच तिकडे ब्लड जातं. आता ते लोकल लेवलवरती होतं, स्कॅप्युलरी लेवलवर, पण त्याच्यापेक्षा वरची जी लेवल आहे आर्टिलिओलर लेवल, ते काम ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम करत असते आणि शिफ्ट करत असते ब्लड. आता तुम्ही जर औषधं घेऊन ब्लँकेट डायलिटेशन केलं तर ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीमचं म्हणजे तर तुम्ही असं नाही, आता औषधं काय करतात ब्लड प्रेशर ची, म्हणजे कुठली औषध घ्या तुम्ही, एस इन्हिबिटर घ्या किंवा ARBs घ्या, ही जे सगळे फर्स्ट किंवा कॅल्शियम अँटागोनिस्ट घ्या, ही तिन्ही जी मेन लाईन ऑफ ट्रीटमेंट आहेत की पेरिफेरल वेसल डायलेट करतात. पण ते काय असं बघत नाहीत की ते इथलं करायचं इथलं नाही करायचं, ते सगळे जनरल सगळं करून टाकतात डायलेट. त्यामुळे ब्लड प्रेशर कमी होतं. पण जर तुमची ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम जर बरोबर वर्क करत नसेल तर इकडचं ब्लड तिकडे ढकला, तिकडचं ब्लड इकडे ढकला, धावायला लागल्याबरोबर ह्या मसलमध्ये जास्ती पाहिजे, त्या मसलमध्ये कमी पाहिजे, गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक्टमधलं ब्लड काढून घ्या, तिथे काही हे नाही आहे, हे सगळी जी सिस्टीम आहे ती हॅम्पर होते. हे त्यामुळे मोठा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे ब्लड प्रेशरच्या गोळ्या घेऊन माझं ब्लड प्रेशर नॉर्मल झालं हे मिथ आहे. ज्यावेळेला मी असं नाही म्हणत की ब्लड प्रेशर वाढलेलं ठेवा. ज्या वेळेला तुम्हाला ब्लड प्रेशर वाढलेलं असेल तेव्हा तुम्हाला गोळ्या घ्याव्याच लागतील, पण ते इंडिकेशन आहे की तुम्हाला लाईफस्टाईल चेंजेस करून तुमचं ब्लड प्रेशर कमी करायला पाहिजे. म्हणजे काहीतरी मूळ कारण आहे हा. की जे ऍड्रेस करायला हवंय. एक्झॅक्टली, मूळ कारण जे आहे ते ॲड्रेस करायला पाहिजे आहे. आणि की ती मूळ कारण आता सांगतो परत, की मूळ कारण म्हणजे पहिलं एक म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स जर तुमचा वाढलेला असेल तर सगळ्याच पेशी काम करत नाहीत बरोबर, ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम काम करत नाही. त्यामुळे तुम्हाला ज्या वेळेला ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम काम करत नाही त्यावेळेला तुम्हाला जो हायपॉक्सिया होतो, तो हायपॉक्सिया बॉडी सेन्स करते. किंवा किडनीला हायपॉक्सिया झाला फॉर एक्झाम्पल, तर व्हेरी स्ट्रॉंगली बॉडी रेकग्नाइज करते, अरे प्रेशर वाढव प्रेशर वाढव प्रेशर वाढव. म्हणजे ती आपलीची जे आहे रिॲक्शन ती बॉडी आपल्या प्रोटेक्शनसाठी बनवत असते ॲक्च्युली. तेव्हा आर्टिफिशियली ब्लड प्रेशर कमी करून त्याचे दुष्परिणाम पण होतात. 2015 एक नवीन स्टडी आला, त्याचं नाव होतं स्प्रिंट, म्हणजे सिस्टॉलिक प्रेशर इंटरव्हेन्शन ट्रायल नावाचा एक मोठा स्टडी केला. 9,000 पेशंट्सचा स्टडी झाला. त्या 9,200-300 पेशंट्स त्यांनी केले आणि हा ड्रग कंपनीने फंडेड नव्हता. त्यामुळे म्हणजे त्याला जास्ती रिलायबिलिटी आली की सगळ्या म्हणजे NIH नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ वगैरे सारख्या ऑर्गनायझेशननी मोठं फंडिंग करून 9,000 पेशंटचा त्यांनी हा स्टडी केला. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आर्टिफिशियल मेथड्सनी म्हणजे औषधं वापरून ब्लड प्रेशर कमी करायचं असं त्यांनी ठरवलं. डायबिटिक पेशंट्सला एक्सक्लूड केलेलं होतं त्याच्यामध्ये. आणखीन खूप कंट्रोल्ड स्टडी होता तो. आणि त्यांनी असंच 3 ते 3.25 वर्ष चालला तो स्टडी. आणि त्याच्यात त्यांनी असं दाखवलं की 120च्या खाली तुम्ही जर सिस्टॉलिक ब्लड प्रेशर नेलं तर, आणि त्यांनी 3.5 वर्ष त्यांनी ते फॉलोअप केलं आणि असं दिसलं की 3.25 वर्षात 120च्या खाली ज्यांचं ब्लड प्रेशर गेलेलं होतं त्यांच्यामध्ये सगळ्या कॉम्प्लिकेशनचं प्रमाण ड्रास्टिकली कमी झालेलं होतं. म्हणजे त्यांचं सडन डेथ कमी झालेला होता, त्यांचं कार्डिओव्हॅस्क्युलर इव्हेंट्स कमी झालेले होते, म्हणजे बोथ स्ट्रोक आणखीन हार्ट अटॅकचे प्रमाण कमी झालेलं होतं. त्यामुळे त्यांनी तो इतका ओव्हरवेल्मिंग एव्हिडन्स होता की त्यांनी 3.25 वर्षात ते बंद करून टाकला स्टडी. आणखीन असं सांगितलं की 120च्या खाली ब्लड प्रेशर म्हणजे तेव्हा असं दिसलं. पण जे पेशंटचं 120च्या खाली त्या ब्लड प्रेशर केलेलं होतं त्यांच्यात हे प्रमाण कमी होतं, पण ज्यांना झाली त्यांना सिव्हिअर कॉम्प्लिकेशन झाली. म्हणजे त्यांना किडनी फेल्युअर झाली, ॲक्यूट रिनल फेल्युअर किंवा हायपोटेन्शनमुळे लोकांना मोठे प्रॉब्लेम झाले. त्यामुळे
तो स्टडी जरी 120च्या खाली ब्लड प्रेशर नेलं तर चांगलं होईल, म्हणजे चांगले रिझल्ट ओव्हरऑल आहेत असं जरी असलं तरी पीपल हॅव रेकग्नाइज, म्हणजे पीपल हॅव आय डोंट, ते से दॅट 130/80च्या खाली इज नॉर्मल, 130/80च्या वरती असेल तर ते हाय असं ते ठरवायचं. आणखीन गोळ्या त्याच्याप्रमाणे ॲडजस्ट करायच्या, असं आता सध्या जगामध्ये नॉर्म आहे तो, किंवा म्हणजे तो नॉर्म आहे. पण तो त्याच्यामध्ये थोडी कॉन्ट्रोवर्सी आहे. काही लोक ॲग्रेसिव्ह असतात ट्रीटमेंटमध्ये, म्हणजे ते 120च्या खाली ढकलायचा प्रयत्न करतात, जास्ती गोळ्या द्या, जास्ती गोळ्या द्या अजून. पण व्हेअरॅज सम पीपल आर लिटल कॉन्झर्वेटिव्ह, म्हणजे 60च्या वरची जे लोक असतात ते म्हणतात ठीक आहे, तुमचं 140पर्यंत गेलं तरी हरकत नाही, कारण तुमच्या आर्टरीज तेवढ्या कॉन्ट्रॅक्टाईल नाही आहेत. कॉन्ट्रॅक्टाईल फ्लेक्सिबिलिटी नाहीये तेवढी. हां, जेव्हा कॉन्ट्रॅक्टाईल असते आर्टरी तेव्हा आपोआप ब्लड प्रेशर कमी राहतं, कारण त्याप्रमाणे आर्टरीज ॲडजस्ट करू शकते की प्रेशर वाढलं तर ते पहिल्या तुमच्या स्टिफर व्हायला लागलं आर्टरीज, तर मग ब्लड प्रेशर आता म्हाताऱ्या लोकांचं वजन तुम्ही जर 110 करायला लागलात वजन, ब्लड प्रेशर गोळ्या देऊन तर ते इट विल बिकम डेंजरस. तेव्हा डॉक्टर्स दे यूज देअर डिस्क्रिशन ॲट व्हॉट विच, आणि दॅट इज ऑल्सो रेकमेंड, म्हणजे ते पण रेकमेंड केलेलं आहे की यूज युअर डिस्क्रिशन, कोणाला किती ब्लड प्रेशर कमी करायचं हे, तर ते फार इंडिव्हिज्युअल आहे. आणखीन ह्याच्यामध्ये तर माझं असं मत आहे की बॅलन्स साधायला पाहिजे आपल्याला. असं नाही की करून उपयोग की गोळी कंप्लीट, नाही लाईफस्टाईलच छान आहे, एक स्टिक केलं की गोळ्या कंप्लीट बंदच करून टाका, सगळं हेच करा वगैरे, असं करून चालणार नाही. की लाईफस्टाईल चेंजेस करायला पाहिजेत, पण त्या वळायला पाहिजे ना. ते पण बऱ्याच गोष्टी कळतात पण वळत नाहीत. आता दोनदाच खा म्हटलं तर कळतं सगळ्यांना की हो करायला पाहिजे, पण ते वळणं खूप कठीण आहे. तर तुम्ही म्हणालात खा, तर त्याच्यामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज हो त्याचं काही हो, आहे का? त्याचं फार मोठं आहे, म्हणजे माझं अगदी डेफिनेट मत आहे त्याच्या बाबतीत. आणखीन कारणं आहेत त्याच्यासाठी. भारतामध्ये ज्या एन्शंट काळापासून सगळं उगवतं, सगळ्या गोष्टी उगवतात, त्यामुळे आपल्याला कळून चुकलेलं आहे पूर्वीपासून की त्याचा फायदा काय आहे, की व्हेजिटेरियन डाएटचा काय फायदा आहे आपल्याकडे, ते डेव्हलप झालं. पण तुम्ही शास्त्रीय दृष्टीने जर विचार केला तर 2015 शास्त्राला पण कळलेलं आहे. ते कसं कळलं ते सांगतो. तर 2015 पहिल्यांदा 2005 ह्युमन जिनोम डिकोड केला. 2005 ह्युमन जिनोम म्हणजे सगळा सिक्वेन्स जो आहे DNA तो डिकोड करण्यात आला. त्यानंतर 2015 अमेरिकन मायक्रोबियम प्रोजेक्ट सुरू झाला. अमेरिकन मायक्रोबियम प्रोजेक्ट इज द वर्ल्ड्स हायेस्ट फंडेड project which was conducted at 5,000 centers throughout the world. आणखीन वेगवेगळ्या एथनिसिटीच्या लोकांची स्टूल कलेक्ट करायची, आणखीन त्याच्यात कुठले बॅक्टेरिया आहेत त्यांचा जिनोम काढायचा, असा तो प्रोजेक्ट होता. तर त्या जिनोम एकदा काढला की त्यांना कळला की ते एका ड्रॉपच्या स्टूलमधून आपल्याला कळू शकतं की ह्याच्यात कुठल्या बॅक्टेरियल कॉलनीज आहेत म्हणून. तर एका ड्रॉपमधून अगदी फास्ट पण कळू शकतं की तुमच्याकडे ह्या बॅक्टेरियाच्या कॉलनीज आहेत. तर त्यांनी 30,000 बॅक्टेरियल कॉलनीज त्यांनी डिसायफर केला की ह्या कॉम्बिनेशनमध्ये तुमच्या पोटात काहीतरी आहे. आणखीन आपल्या बॅक्टेरियल कॉलनीज ज्या असतात पोटामध्ये आपल्या, त्या सगळ्या आपण काय खातो त्याच्यावरती अवलंबून असतात की कुठल्या वाढणार आहेत. त्यामुळे आता जर आपण मीठ खाल्लं तर एक प्रकारचे बॅक्टेरिया निर्माण होतात पोटामध्ये, फिश खाल्ला तर वेगळं होतील, तर त्या कॉलनीज निर्माण होतात. तर त्यांनी असं दाखवून दिलं आता की मीट ईटर्समध्ये प्रॉब्लेम्स जास्ती होतात. त्यांनी एक डिसीज त्यांनी लिंक केलेला आहे की ह्या
ह्या बॅक्टेरियल कॉलनी असेल तर हा डिसीज होतो, ही बॅक्टेरियल कॉलनी असेल तर तो डिसीज होतो, असं ऑलरेडी आता सिद्ध झालेलं आहे. म्हणून 2015, 2017, 2018, 2019 असे जसे त्यांचे रिपोर्ट्स यायला लागले तसंच सबंध जग प्लांट बेस्ड असं व्हायला लागलं. त्याच्या अगोदर 2015च्या अगोदर सगळं तो जो पिरॅमिड होता तेव्हा खाली सर्वात मीठ होतं, त्याच्यानंतर ब्रेड होता, त्याच्यानंतर व्हेजिटेबल्स आणि फ्रूट आणखीन असं त्यांचा तो पिरॅमिड आता उलटं झालंय. होता. पिरॅमिड तो आता सगळा त्यांनी तो पिरॅमिड बंद करून टाकला. आता CDC रेकमेंड्स एक काहीतरी प्लेट की त्याच्यामध्ये फ्रूट, व्हेजिटेबल्स, लेग्युम्स, नट्स आणि होल ग्रेन म्हणजे फ्लावर नाही, होल ग्रेन म्हणजे होल ग्रेन. पण मग आता आपण म्हणजे डाएटबद्दल बोललो, पण हल्ली मी अजून एक बघते की पाणी कमी पितात लोक सगळे. हो, बरी आठवण केली मी पण पाणी पितो. आणि मला असं वाटतं पाणी कमी पाणी प्यायलं हे की फार पाणी हे जीवन आहे. पाणी हे जीवन आहे, कारण पाण्याशिवाय हायड्रेशन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. हायड्रेशन जर व्यवस्थित नाही केलं तर कुठलाही रोग बरा होणं शक्य नाही आहे. कारण शरीर आपलं 60% आपलं शरीर पाण्याने बनलेलं असतं. म्हणजे सेल्सच्या आतमध्ये पण पाणी असतं, बाहेर पण पाणी असतं. तर आता सेल्समध्ये बायोकेमिस्ट्रीवरती सगळं चालतं ना. शेकडो रिॲक्शन एकाच वेळेला आपल्या सेल्समध्ये होत असतात. आपल्या शरीरामध्ये 37 ट्रिलियन सेल्स आहेत. म्हणजे 1000 मिलियन इज 1 बिलियन आणि 1000 बिलियन इज 1 ट्रिलियन. आणि तशा 37 ट्रिलियन इंडिपेंडंटली लिव्हिंग सेल्स आहेत आपल्या शरीरामध्ये. आणि त्या प्रत्येक सेल इंडिपेंडंटली काम करत असते आणि अर्थात ती दुसऱ्या सेल्सना मदत करण्याचं काम करत असते. पण त्याचं कम्प्लीट ती आतमध्ये युनिट आहे ते. तर त्याच्या आतमध्ये शेकडो रिॲक्शन्स होत असतात एकाच वेळेला. तर त्याचं जे व्हेकल आहे ते वॉटर आहे. त्याच्या आतमध्ये जर वॉटर कमी पडलं तर सगळ्या रिॲक्शन्स थंडावतात, कमी होतात, नीट नाही होत. त्यामुळे शरीर नीट चालत नाही. तर त्याच्या आतमध्ये कुठलीही जर केमिकल रिॲक्शन जर व्हायची असेल तर त्याला दोन सबस्ट्रेट्स म्हणतात. तर 2 सबस्ट्रेट्सचं जेव्हा कॉम्बिनेशन होतं तेव्हा रिॲक्शन पुढे होते पूर्ण. म्हणजे तेव्हा काहीतरी एक कंपाऊंड निर्माण होतो. पण ही रिॲक्शन होण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ज्यावेळी रिॲक्शन होत असते त्यावेळेला एक पर्टिक्युलर pH लागतो, एक पर्टिक्युलर टेम्परेचर लागतं. त्याच्यासाठी बॉडी आपली मेंटेन करत असते टेम्परेचर. त्यानंतर को फॅक्टर्स लागतात, म्हणजे को एन्झाईम्स लागतात, काही गोष्टी लागतात, म्हणजे व्हायटॅमिन्स, मिनरल्स आपण जे म्हणतो ते त्या ठिकाणी त्यावेळेला हजर असले पाहिजेत. आणखीन पाणी असलं पाहिजे. सो पाणी जर आपल्याला प्रत्येक सेलमध्ये पोचलेलं नसेल व्यवस्थित तर स्पेशली लिव्हरला एवढं पाणी लागतं की जेवायच्या अगोदर 45 मिनिटं तुम्ही पाणी प्या असं सांगतात. यू हॅव टू बी हायड्रेटेड, नाहीतर तुमचं पचन होणार नाही बरोबर. म्हणून त्यावेळेला 45 मिनिटं अगोदर तुम्ही इनफ हायड्रेशन आहे की नाही ते पाहिलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जेवायच्या वेळेला तुम्ही पाणी पिता कामा नये, कारण ते इथे तुमचं डायल्यूट होतील, ॲसिड डायल्यूट होईल. तर ते तुम्ही त्यानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता सिप बाय सिप. तर लिव्हरला खूप पाणी लागतं डायजेशनसाठी. स्पेशली कधी लागतं माहिती आहे का, की ज्या वेळेला आपण स्विच कधी करतो आपण पहिल्यांदा खातो आपण त्यावेळेला आपलं पोटातून ग्लुकोज आतमध्ये जात असतं, तेव्हा बॉडी मस्त आरामात ते वापरत असते. आणखीन मग जेव्हा आपण पोटातलं जेव्हा आपलं जे खायचं असतं येण्याचं जे खाल्लेलं पचन पूर्ण झालं ते यायचं जेव्हा बंद होतं त्यावेळेला बॉडी दुसऱ्या सोर्सेसकडे लक्ष बघायला लागते, पाहायला. तेव्हा ग्लायकोजन इथे लिव्हरनी तयार करून ठेवलेलं असतं. तर ते एक बॉडी वापरायचा प्रयत्न करू शकते किंवा मग फॅट बर्न करायला सुरुवात करते. तर ग्लायकोजन बॉडीला कॉन्झर्व करायचं असतं भरपूर, कारण ब्रेन फक्त ग्लायकोजनच वापरू शकतो, ब्रेन फॅट वापरू शकत नाही. त्यामुळे जसजशी ग्लायकोजनची थोडी जरी लेवल खाली गेली तरी बॉडीला फॅट वापरायला सुरुवात करावी लागते एका सर्टन टाईम नंतर. तो जो स्विच आहे
तो जर करायचा असेल तर लिव्हर काम करायला पाहिजे. लिव्हरमध्ये तर लिव्हर हायड्रेटेड असायला लागतील सगळ्या गोष्टी. असा रूल आहे ना, की जर तुमचं वजन 60 किलो असेल, तर 0.05 म्हणजे तुम्ही 3 लिटर पाणी प्यायला पाहिजे, असं मी कुठेतरी वाचलं होतं. हायड्रेशन ज्या वेळेला आपण पाणी पितो त्यावेळेला जर आपण एकदम खूप पाणी प्यायलं तर ते किडनीमधून हे होतं. त्यामुळे थोडं पाणी पिणं महत्त्वाचं आहे. कारण मग ते काय ते लगेच ॲब्सॉर्ब होऊन ते सगळ्या सेल्सपर्यंत पोचू शकतं. त्यामुळे दिवसात आपण दिवसभर थोडं कंटिन्युअसली बाजूला ठेवून लक्षात ठेवून ती सवय केली पाहिजे. नाही तर खूप लोकं विसरून जातात पाणी प्यायचं. आणखीन मग नंतर खूप पाणी पितात तहान लागल्यानंतर. तसं नाही करता कामा मधून थोडं पाणी पित राहिलं पाहिजे. आणखीन मग आपल्याला माहिती पाहिजे आपण किती प्यायलो दिवसामध्ये. मेजरमेंट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. तर आता मगाशी तुम्ही जिनोमबद्दल बोललात. तर असं काही आहे का, की जीन्समुळे किंवा अनुवंशिकतेमुळे होऊ शकतं आपल्याला ब्लड प्रेशरचा त्रास? ब्लड प्रेशर तास अनुवंशिकमुळे होऊ शकतो. कारण असं नाही आहे की एक्झॅक्टली जीन अशी नाही आहे ट्रान्समिटेबल की तुम्ही प्रूव्ह नाही करू शकत की हे ह्याच्यामुळे झालं. पण कॉंग्लोमरेशन आहे. म्हणजे फॅमिलीमध्ये तुम्ही असं हे करू शकता. फॅमिली हिस्ट्री असेल तर तुम्हाला व्हायची शक्यता जास्त आहे. मग तुम्ही जास्त काळजी घेतली पाहिजे. जास्ती काळजी घेतली पाहिजे. तर डॉक्टर, मला असं वाटतं व्यायामाचं खूप महत्त्व आहे, नाही का? खूपच महत्त्वाचं आहे. खूप व्यायाम हा फार महत्त्वाचा आहे. कारण याचं असं आहे की शरीरातला 70% भाग म्हणजे वजन आपलं 70 ते 80% वजन आपलं लोकोमोटर सिस्टीमनी बनलेलं असतं. लोकोमोटर सिस्टीम म्हणजे मस्क्युलोस्केलेटल सिस्टीम आणखीन ब्रेन. तर त्याच्यात तर ते 70% त्याचं वजन असतं. तर आपलं जे शरीर चालतं ते ह्या सिस्टीमवरती चालतं. आणि त्याच्यासाठी ते ट्रेन केलं की बाकीची सगळी जी ऑर्गन्स आहेत, व्हायटल ऑर्गन्स, ते त्या सिस्टीमला सपोर्ट करण्यासाठी निर्माण झालेले आहेत. आपल्याला पहिल्यांदा चालायचं असतं, फिरायचं असतं, काम करायचं असतं. त्याच्यासाठी त्याला सपोर्ट करण्यासाठी हार्ट, लंग, लिव्हर सगळे निर्माण झालेले आहेत. तर ज्या वेळेला आपण लोकोमोटर सिस्टीम जेव्हा आपण ट्रेन करतो तेव्हा बाकी सगळे व्हायटल ऑर्गन्स पण ट्रेन होतात. सबंध शरीरच ट्रेन होतं. तर ते ट्रेनिंग फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये स्ट्रेंथ, स्टॅमिना आणि फ्लेक्झिबिलिटी हे 3 मेजर कॉम्पोनंट आहेत. तर आपल्याला ऑप्टिमम स्ट्रेंथ पाहिजे, ऑप्टिमम एन्ड्युरन्स पाहिजे, आणखीन ऑप्टिमम फ्लेक्झिबिलिटी पाहिजे. म्हणजे आपलं शरीर अगदी मरेपर्यंत, म्हणजे तुम्ही 110 वर्षाचे असताना जरी तुम्ही गेलात तरी तोपर्यंत सगळं चालू राहिलं पाहिजे. म्हणजे आपल्याला आपला एम, आता मी काय म्हणतो की आपलं आयुष्य म्हणजे जे आपल्याला जीन्समध्ये लिहिलेलं आहे, जसं कापसाचं आयुष्य 200 असतं, आणखीन हत्तीचं 120 असतं, तसं माणसाचं 100 वर्ष आयुष्य आहे. आणि त्याच्या अगोदर जर तुम्ही जर डेथ झाला तर काहीतरी तुम्ही रॉंग केलेलं आहे म्हणून तुमचा अर्ली डेथ होत असतो. तर आपल्याला शेवटपर्यंत सगळं करता आलं पाहिजे. म्हणजे चालता आलं पाहिजे, थोडंसं धावता आलं पाहिजे, त्यानंतर जे खाली बसता आलं पाहिजे, उठता आलं पाहिजे, यू नेम इट, सगळ्या आपापलं सगळं आवरता आलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी मरेपर्यंत करता किती आलं वेळ पाहिजे. रोज व्यायाम करायचा? हा व्हेरी गुड क्वेश्चन आहे. तर ह्याच्यामध्ये मी शिकलेलो आहे. एक माझा फ्रेंड आहे, त्याचं नाव विक्रमसिंह जाधव. ह्या माणसांनी 1300 मैल 85 आवर्समध्ये सायकलिंग केलं फ्रान्समध्ये. आणखीन हे त्यांनी 3-4 वर्षामध्ये त्यांनी हे अचीव केलं. तर त्याला म्हटलं, तू असं कसं काय एवढं अचीव करू शकलास? तेव्हा त्यांनी मला एक फॉर्म्युला सांगितला. तो फार महत्त्वाचा फॉर्म्युला मी वापरला आणि त्याच्यामुळे मी 10 स्टेप्समधून हाफ मॅरेथॉन धावलो एका वर्षामध्ये. एका वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मी पहिल्या 10 स्टेप फक्त धावू शकत होतो. आणखीन इवन अर्धा मैल मी पहिल्यांदा चाललो तेव्हा मी फक्त 3दा 10 स्टेप धावलो. आणि आता मी गेल्या महिन्यामध्ये 2 हाफ मॅरेथॉन केल्या. ते मी कसं काय केलं? तर त्यांनी एक फॉर्म्युला सांगितला, तो तुम्हाला सांगतो आता. त्याचं असं आहे की तो म्हटला की बॉडी इज अ अमेझिंग मशीन. इट विल ट्रेन इट सेल्फ प्रोव्हाइडेड इफ यू ट्रेन इट प्रॉपरली. अँड द वे टू ट्रेन इट इज सिक्वेन्शियल.
इन्क्रिमेंटल कन्सिस्टंट ॲक्शन विथ रिकव्हरी इन बिटवीन. सो तुम्ही इतक्या फ्रिक्वेंटली करायला पाहिजे, इतक्या टू फ्रिक्वेंटली पण तुम्ही करता कामा नये. की तुम्हाला जर धावायचं असेल तर तुम्ही रोज धावायला सुरुवात केली तर दुसऱ्या दिवशी तुमची बॉडी इज नॉट रेडी फॉर द नेक्स्ट रन ऑलरेडी. त्यामुळे मी काय केलं, मी आमचा जो सॅटर्डे रन क्लब म्हणून जो ऑस्टिनचा क्लब आहे ते मला वरदान ठरलं. वन ऑफ माय क्लायंट्स भूषण कारले म्हणून माझा क्लायंट आहे, त्यांनी मला साइन अप केलं. त्याला डायबिटीस होता 20 वर्षापासून. तो म्हटला की मी त्याला सगळं सांगितलं कसं काय बरं करायचं हे ते वगैरे सगळं झालं. तर तो म्हटला मला धावायचं आहे. तर मी म्हटलं हो हरकत नाही. मी म्हटलं तू एका सर्टन लेवलच्या पलीकडे धावू नको, इट्स नॉट गुड फॉर यू. नाही मला धावायचंच आहे म्हटलं तो. तर त्या माणसानी 0 माईल्सपासून 26 मैलाची एका वर्षामध्ये फुल मॅरेथॉन केली. कॅन यू बिलीव्ह इट? माझा क्लायंट आहे. आणखीन त्याला तो म्हटला नाही मी धावणार, तर मी त्याला फुल्ली सपोर्ट केलं. त्याचं म्हणजे दरवेळेला त्याच्या ट्रेनिंगच्या वेळेला जाणे वगैरे हे ते. तर मी काय केलं की मी फक्त आठवड्यातून एकदा धावलो. एकदा धावायचं, आणखीन आठवडाभर रेस्ट घ्यायची. त्यानंतर अशी म्हणजे इन्क्रिमेंटल ॲक्शन केली मी. त्यामुळे मी धावू शकलो. तसंच कुठलाही माणूस त्याचं जे एक्सरसाइजचं पॅटर्न आहे त्यांनी तसंच करायला पाहिजे की आठवड्यातून ॲटलिस्ट ट्वाईस ही शूड डू द स्ट्रेंथ ट्रेनिंग. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे होल कोर बॉडी स्ट्रेंथ ट्रेनिंग. तर मी माझी एक सिस्टीम निर्माण केलेली आहे. कित्येक वर्षापासून मी ती तयार केलेली आहे की बाय ऑब्झर्वेशन ऑफ द बेबीज अँड ॲनिमल्स I have created a sequence of exercises which will train yourself. आता कुठलाही बेबी मशीन वापरत नाही का, जिममध्ये जात नाही का, काय करत नाही. इट जस्ट कीप द रिपिटेटिव्ह मोशन्स करते ती. किंवा ॲनिमल्स, घोडा पण कशावरती हे करत नाही, पण तो ही ट्रेन्स हिमसेल्फ टू बी द व्हेरी ॲजाईल अँड व्हेरी पॉवरफुल ॲनिमल. तो कसं काय करतो, तो जी ॲक्शन करायची तीच ती रिपिटेटिव्ह मोशन्सनी करतो. त्यामुळे मी एक नॅचरल मोशन्स अँड पोश्चर्स नावाचे एक सिक्वेन्स तयार केलेलं आहे की जे नॅचरल आहेत मोशन्स, जे चाइल्ड करतं, बेबी करते, त्याच मोशन तर तुम्ही वेगवेगळ्या एजमध्ये जर केल्या तर ज्या एजमध्ये करणाऱ्या ज्या तुम्ही जर त्या रिपीटेड केल्या तर तुम्ही स्ट्रॉंग होऊ शकता. सो ज्या वेळेला आपण स्ट्रेंथ ट्रेनिंगचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला जी ॲक्टिव्हिटी करायची आहे इन फ्युचर ती आपण आधी आपलं ट्रेन करून आपण ती आपल्याला इझिली फॅसिलिटेट करणार. म्हणजे आपल्याला जर म्हातारपणी खूप आपल्याला चालायचं जर असेल तर आपल्याला चालायला पाहिजे, धावायला पाहिजे आत्ता. पण तसंच आपल्याला जर सायकलिंग, आपल्याला लॉंग डिस्टन्स सायकलिंग करायचं असेल तर आपल्याला पर्टिक्युलर ग्रुप ऑफ मसल्स आपल्याला सुधारायला लागतील. रनिंग करायचं असेल तर सेमच आहे. तर जेव्हा एन्ड्युरन्सची जी ॲक्टिव्हिटी आपण निवडतो ती ॲक्टिव्हिटी आपल्याला चांगली करता यावी, म्हणजे आपल्याला इंजुरी न होता करता यावी म्हणून आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग करायचं. म्हणजे त्याच्यामध्ये अगदी फूट मसल्सपासून पण महत्त्वाचं आहे की बोटाची पण मसल स्ट्रॉंग करावी लागतात रनिंग करताना. ते जरी तुम्ही जर इग्नोर केले तर प्लांटर फेशियायटिस होतो, धावणाऱ्या खूप लोकांना होतो. प्रत्येक मसलचा इंजुरीज होतात. तर तसंच फ्लेक्झिबिलिटी फार फार महत्त्वाची आहे. मग आपली योगासनं पण त्याच्यावरच आधारित आहेत. योगासनं पण त्याच्यावर आधारित आहेत. दे आर ट्रॅडिशनल, बट योगासन इज नॉट द कम्प्लीट सोल्युशन. योगासनांमुळे तुमचा एन्ड्युरन्स वाढणार नाही. जेवढा तुमचा एन्ड्युरन्स, ज्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायच्या आहेत तीच ॲक्टिव्हिटी तुम्ही केली पाहिजे. म्हणजे तर एन्ड्युरन्समध्ये 3 ॲक्टिव्हिटीज आहेत. एक आयदर मेन की रनिंग, स्विमिंग किंवा सायकलिंग. म्हणजे त्या ट्रायथलॉनमध्ये ज्या इन्क्लुडेड आहेत की स्विमिंग, सायकलिंग आणखी रनिंग, या 3 ॲक्टिव्हिटीज ह्या एन्ड्युरन्समध्ये येतात. तर एन्ड्युरन्स एक प्रकारांनी करायला लागतं ट्रेनिंग की त्याला एक पर्टिक्युलर हार्ट रेट वाढवायला लागतो, एका पर्टिक्युलर लेवलला ठेवायला लागतो तो हार्ट रेट. तर त्याच्यात झोन्स आहेत. एक त्याच्यात झोन 2 ट्रेनिंग म्हणतात. म्हणजे एक त्याचं पण कॅल्क्युलेशन आहे की तुमचा कुठल्या झोनमध्ये तुम्ही ट्रेन करताय.
तर ते सिस्टमॅटिकली तुमचं एन्ड्युरन्स वाढवण्याचं काम तुम्ही करायला पाहिजे. त्यानंतर ती ॲक्टिव्हिटी सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग करायला पाहिजे, की तुम्ही जर स्ट्रेंथ ट्रेनिंग न करता धावलात तर तुम्हाला इंजुरीज व्हायला लागतील. त्यामुळे यू हॅव टू ट्रेन ऑल द मसल्स टू बी एबल टू डू दॅट ॲक्टिव्हिटी. म्हणजे तुम्हाला जर बॉक्सिंग करायचं असेल किंवा काही दुसरा कुठला स्पोर्ट करायचा असेल, व्हॉलीबॉल, बास्केटबॉल खेळायचं असेल, तर त्याला रिलेटेड तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग करायला पाहिजे. सो स्ट्रेंथ ट्रेनिंग इज अनदर थिंग आणि मग फ्लेक्झिबिलिटी इज अनदर थिंग. तर त्याच्यामध्ये 2 प्रकार आहेत. आता फ्लेक्झिबिलिटी म्हणजे ॲक्टिव्ह स्ट्रेच अँड पॅसिव्ह स्ट्रेच. पॅसिव्ह स्ट्रेच म्हणजे काय? यू जस्ट स्ट्रेच. सपोज इफ यू वॉन्ट टू डू अ पर्टिक्युलर स्ट्रेच, यू कॅन जस्ट do it passively, whereas if you do the stretch while the muscle is contracted, that I call it an active stretch. So when you do the active stretch, the muscle will become longer and stronger. So flexibility मध्ये your muscle is not supposed to be longer, it should be stronger as well. So unless the muscle is stronger and longer, फ्लेक्झिबिलिटी इज ऑफ नो इम्पॉर्टन्स. म्हणजे ते फार महत्त्वाचं आहे ते करणं. की ज्या वेळेला 1 वर्षाची बेबी असते ती स्क्वॉट करायला पहिल्यांदा शिकते. 5 वर्षाचं मूल स्क्वॉट करू शकतं. 3 महत्त्वाची आसनं आपल्याला आली पाहिजेत, अगदी बेसिक. म्हणजे सुखासन ऑफकोर्स. ताट बसून 8-8 तास तुम्हाला सरळ बसता आलं पाहिजे. मी कधीच खुर्चीवर बसत नाही. आय फील दॅट असं मला वाटतं की खुर्चीवर बसवणे ही पहिली आपण मुलाला रॉंग गोष्ट करतो. जमिनीवर बसायला पाहिजे. आणखीन जमिनीवरच कॉम्प्युटर करायला पाहिजे. आणखीन सगळे ऑफिसेस बदलायला पाहिजे. तेवढं जरी केलं तरी अर्ध्या ऑर्थोपेडिक डॉक्टर्सचे जॉब जातील. आणखीन जर स्क्वॉट करून आपण जर आपल्याकडे काय पूर्वीपासून आपल्याकडे स्क्वॉट करून बसत होते टॉयलेटला वगैरे, ते आपण पाश्चात्यांचं अनुकरण करून खुर्चीवर बसायला सुरुवात केली. तर ते फार चुकीचं केलेलं आहे. आपण स्क्वॉट करूनच टॉयलेटला जाण्याचं जर आपण चालू ठेवलं असतं तर बरं झालं असतं. सगळं जग परत जाणार आहे तिकडे आणि परत ते इकडे येणार आहे. ते स्क्वॉटिंग हे फार महत्त्वाचं आहे. स्क्वॉटिंग, मलासन म्हणजे शौचासन, मलासन, व्हॉटेवर. आणखीन वज्रासन महत्त्वाचं आहे. वज्रासन इज व्हेरी नॅचरल टू चिल्ड्रन. म्हणजे खूप नॅचरल आहे मुलांना. सो वज्रासन, शौचासन, सुखासन, आणखीन सिद्धासन फार महत्त्वाचं आहे. आणखीन अर्धपद्मासन, कमीत कमी अर्धपद्मासन, सिद्धासन, शौचासन, आणखीन वज्रासन. ही 4 बेसिक आहेत. म्हणजे आसन ह्याचा अर्थ स्थिरम सुखम आसनम. म्हणजे ज्या पोश्चरमध्ये बाकीची जी आसनं आहेत, म्हणजे ही जर 4 आसनं करता आली नाही, आणखीन मी अमुक तमुक करतो म्हटलं तर त्याला काय अर्थ नाही आहे. बेसिकली पहिली बेसिक आसनं तुम्ही व्यवस्थित करायला पाहिजे. आणखीन ताट बसून तुम्ही जर बसू शकत नसाल, आणखी जर तुम्ही योगाच्या क्लासला जाऊन जर वेगवेगळे दुसरी जी कंटॉर्टेड पोश्चर्स आहेत, म्हणजे हलासन फॉर दॅट मॅटर, और सर्वांगासन, फार महत्त्वाची आहेत ती पण ती अतिशय हळूहळू डेव्हलप करायला पाहिजे. तर तुमचं असं काही पेशंट्स आहेत का की ज्यांना तुम्ही ट्रीटमेंट चालू केली किंवा तुमचे जे काही सोल्युशन्स चालू केली आणि त्याच्यानंतर त्यांना ब्लड प्रेशरमध्ये असा एकदम ड्रास्टिक रिझल्ट दिसला? हो, असे बरेच क्लायंट. म्हणजे मी तर म्हणतो की जर तुम्ही जी प्रिन्सिपल्स आपण लेट डाऊन केली आत्तापर्यंत, ती जर तुम्ही कटाक्षाने पाळलीत तर तुमचं 2 महिन्यामध्ये तुमचं ब्लड प्रेशर इतकं खाली येईल की तुम्हाला डॉक्टर्स म्हणतील हो गोळ्या बंद करा म्हणून, कमी करा. तुम्हालाच कळायला लागेल मॉनिटर व्यवस्थित करून. तर 72 वर्षाचे एक माझे क्लायंट आहेत. आणखीन प्रत्येक माझा क्लायंट माझा मित्र होतो, कारण मी इतकं त्याच्यावरती वेळ घालतो. आणखीन ते आमचं बॉन्डिंग खूप होतं. तर ते 72 वर्षाचे गृहस्थ 2 वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये आले होते. आणखीन ते आले त्यावेळेला त्यांच्या मुलीने मला कॉन्टॅक्ट केलं आणि तिने सांगितलं की गेल्या वेळेला माझे वडील आले होते इथे. त्यांना तेव्हा 4 वेळा त्यांना ERमध्ये जायला लागलं कारण त्यांचं ब्लड प्रेशर वाढलं. आणखीन
4 गोळ्यांवरती आहेत ते. तर काय करायचं? तर मी म्हटलं तू नाही, आणि ते यायच्या अगोदरच तिने विचारलं मला. मी म्हटलं येऊ दे त्यांना, काही प्रॉब्लेम नाही. त्यांना एकदाही त्यांना ERमध्ये जायला लागणार नाही. आणखीन आपण जेवढं जमेल तेवढं हे करू, त्यांचं ब्लड प्रेशर स्टेबल ठेवू. तर त्यांना ERमध्ये तर जायला लागलंच नाही. पण त्या 6 महिन्यामध्ये त्यांच्या 4 पैकी 1 गोळी फक्त शिल्लक राहिली. मग म्हणजे 3 गोळ्या कंप्लीट बंद झाल्या त्यांच्या. आणखीन ज्यावेळी ते परत इंडियामध्ये आले तेव्हा त्यांनी त्यातली अर्धी अल्टरनेट डे गोळी घेत आहेत. आणखीन आत्ता त्यांचं वजन इतकं खाली आहे की आत्ता मी विचार करतोय की त्यांच्या डॉक्टरशीच्यावर अवलंबून असतं की किती कुठल्या मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की डॉक्टर ठरवत असतो की ह्या माणसाला किती ब्लड प्रेशर इज ओके फॉर हिम. सो ही 72 years old. ही इज मेंटेनिंग ते आपलं ब्लड प्रेशर 120च्या खाली ठेवतात. 120 आणि 70. आणखीन फक्त 1 गोळी अल्टरनेट डेला घेतात. सो दॅट हा एक पर्सन आहे. त्यानंतर असे त्यांच्यापेक्षा यंगर वयाचे असे अनेक आहेत की ज्यांच्या गोळ्या बंद झाल्या असे. आणि किंवा त्यांच्या गोळ्या घ्यायला डॉक्टरनी सांगितलेलं होतं. आणखीन माझ्याकडे आले ते, आणखीन मी त्यांना सांगितलं 2 महिने थांबा, डॉक्टरकडून मुदत मागून घ्या. आणखीन मग आता 2-2 वर्ष त्यांच्या गोळ्या त्यांना चालू कराव्याच लागलेल्या नाही आहेत. असे पण लोक आहेत की ज्यांना गोळ्या चालू करायला करू नका म्हणजे करायला सांगितलेलं होतं. आणखीन त्यांनी ती पर्टिक्युलर सिस्टीम माझी वापरली. आणखीन ते 2 वर्ष 1.5 वर्ष त्यांनी वापरली. आणखीन सगळं व्यवस्थित होतं आणि मग सोडलं आणि मग परत ब्लड प्रेशर वरती जायला लागलं. आणखीन आता डॉक्टर परत मला सांगतायत गोळ्या घे म्हणून, मग परत चालू करा. असे पण लोक आहेत की हे एकदा जर तुम्ही ही जीवनशैली बदलली तर ते जन्माची बदलायला पाहिजे. असं नाही की मी आत्ता केलं तर ब्लड प्रेशर कंप्लीट बरं झालं. म्हणजे इवन डॉक्टर दीक्षित पण म्हणतात की असं नाही की तुम्ही आता ब्लड रिव्हर्स म्हणजे तो कंप्लीट रिमिशनमध्ये जरी गेला डायबिटीज, तरी तुम्ही ती जीवनशैली चालूच ठेवायला पाहिजे. असा कधी पेशंट आलाय का की वजन खूप होतं आणि त्यामुळे त्याचं ब्लड प्रेशर वाढलं होतं आणि तुमची जी एक जीवनशैलीतला जो बदल आहे तो त्यांनी केला हो आणि त्याचं ब्लड प्रेशर एकदम नॉर्मल झालं? हो असे ब्लड प्रेशर म्हणजे जेव्हा वजन जास्ती असतं तेव्हा सगळ्यांनाच माहिती आहे की ब्लड प्रेशर जास्ती असू शकतं. ब्लड प्रेशर जर आम्ही म्हणजे ज्या वेळेला मी लोकांना ट्रीट करतो तेव्हा वजनाकडे लक्ष नाही देत जास्ती. म्हणजे वजन कमी करतो पण हेल्थ इम्प्रूव्हमेंट ही जास्ती महत्त्वाची वजन कमी करण्यापेक्षा, असं मला वाटतं की तेवढंच वजन ठेवून पण माणूस हेल्थी होऊ शकतो. पण काही लोकांना असं असतं की एका पर्टिक्युलर लेव्हलच्या पलीकडे जे गेलेले असतात त्यांना त्यांचं वजन कमी केल्याशिवाय त्यांचं ब्लड प्रेशर कमी होणार नाही. तसा माझ्याकडे एक क्लायंट होता की ज्याचं वजन अतिशय हाय होतं. 185 पाऊंड त्याचं वजन होतं. म्हणजे ते पण 220 वाले पण पेशंट आहेत माझ्याकडे क्लायंट्स. पण 180 पाऊंड जेव्हा वजन होतं त्याचं, तेव्हा त्याला हाय कोलेस्ट्रॉल आणखीन ब्लड प्रेशरच्या गोळ्या होत्या. आणखीन त्याचं ब्लड प्रेशर कमी येईना कारण त्याचा जॉब खूप स्ट्रेसफुल होता. त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं, झोप व्यवस्थित घेत होता. पण त्याचं ज्या वेळेला त्याला एक फॉर्म्युला दिला वजन कमी करण्यासाठी की 8 महिन्यामधून मी म्हटलं फक्त 1 पाऊंड वजन कमी कर. कारण ती जी सिस्टीम आपण डेव्हलप करतो 1 पाऊंड वजन कमी करण्यासाठी, त्यांनी 3 ते 4 पाऊंड वजन कमी होतं. कारण त्याच्यामुळे जी सायकी निर्माण होते की मला 1च पाऊंड वजन कमी करायचं आहे असं जरी म्हटलं तरी 3 पाऊंड वजन कमी होतं. तसं करून त्यांनी एका वर्षामध्ये आता त्याचं वजन 144 पाऊंड आहे. म्हणजे 36 पाऊंड त्यांनी एका वर्षामध्ये कमी केलं. आणखीन त्यानंतर आता असं कळून चुकलं आहे की ब्लड प्रेशर कमी झालं त्याचं त्यामुळे. म्हणजे स्ट्रेस तेवढाच होता, सगळं ते सेम होतं, पण वजनामुळे त्याचं ब्लड प्रेशर कमी झालं. सो असंही होऊ शकतं की नुसतं वजनाच्या इफेक्टनी पण ब्लड प्रेशर वाढू शकतं. तर तुम्ही म्हणालात ना की त्या पेशंटला स्ट्रेस होता खूप,
तर हल्ली सगळ्यांनाच स्ट्रेस आहे. तर अशी केस आली होती का तुमच्याकडे, की खूप स्ट्रेस होता, ब्लड प्रेशर वाढलेलं, पण तुम्ही जे काही इंटरव्हेन्शन केलं त्यामुळे स्ट्रेस कमी झाला आणि ब्लड प्रेशर नॉर्मल झालं, अशी एखादी केस सांगा? अशी अशी एक क्लासिक केस मला आठवते आत्ता. एक इटालियन नर्स होती. म्हणजे इटलीमध्ये ती नर्स होती. तिच्या नवऱ्याला अमेरिकेत जॉब मिळाला ह्युस्टनमध्ये. म्हणजे आम्ही ऑस्टिनमध्ये राहतो, तिथून जवळच आहे ते. तर ह्युस्टनमध्ये त्याला जॉब मिळाला आणि ती आली आणि मग तिला अमेरिकेतल्या नर्सिंगच्या परीक्षा घ्यायला लागत होत्या. तर ती 3-4 महिन्यांनी परीक्षेला जायची आणि अशी 3-4दा फेल झालेली होती. त्यामुळे तिला खूप स्ट्रेस झालेला होता, की शिकून म्हणजे तिला तिचं व्होकेशन तिला चालू ठेवायचं होतं, म्हणून तिला खूप स्ट्रेस झाला होता. आणखीन तिचं ब्लड प्रेशर वाढलं. तिने मला कॉन्टॅक्ट केलं, की असं आहे, आणखीन माझी परीक्षा पण पास होत नाही आहे, आणखीन स्ट्रेस खूप आहे, आणखीन शी वॉन्टेड टू स्टार्ट द फॅमिली आणि ते पण तिला जमत नव्हतं, पण कारण तिला ते पहिलं पूर्ण करायचं होतं वगैरे. असे खूप प्रॉब्लेम्स होते तिचे. तर आणि वजनाने तिची चांगली बारीक होती, व्यवस्थित होती, खायचं पण व्यवस्थित खात होती ती, तरी तिचं ब्लड प्रेशर हाय होतं. आता हिला ध्यान आणि हे शिकवणं म्हणजे खूप कठीण गोष्ट होती. म्हणजे तिला प्राणायाम करायला शिकवणं वगैरे. तर मी विचार केला की हिला एक सिंपल गोष्ट सांगावी. मी तिला नामच सांगितलं, पण एका वेगळ्या पद्धतीने सांगितलं. ती ख्रिश्चन होती. तर तिला मी सांगितलं, तू एक तर तुला सरेंडर करायला पाहिजे. सरेंडर म्हणजे परमेश्वरावरती विश्वास ठेवायला पाहिजे. कारण ती जरी ख्रिश्चन असली तरी शी वॉज नॉट चर्चमध्ये जायची नाही, विशेष काही करायची नाही वगैरे, असं काहीच नव्हतं. तर तिला सांगितलं की तू शांत बस, आणखीन जिजसचं नाव घे शांतपणे. आणखीन तिला एक मंत्र पण दिला मी एक, म्हणजे ज्याच्यात जिजस गुंफला होता मी आतमध्ये. ती म्हटलं तू जिजस, मी तिला म्हटलं की बरं मंत्र नाही सांगत आहे मी आता, पण तिला म्हटलं जिजसचं नाव घे तू शांतपणे आणि त्याच्यावर जबाबदारी सोड, तो करेल, सगळं होईल. तिने तेवढंच केलं. आणखीन रात्री झोपायच्या अगोदर अर्धा तास देवाची प्रार्थना करायची, आणखीन झोपायचं. म्हटलं झोपेमध्ये आणखीन सांगायचं की तो करेल, तो करेल, असं म्हटलं तिला. एवढं केलं फक्त. आणखीन तिचं 1 महिन्यामध्ये त्यानंतर तिची परीक्षा होती. 4दा फेल झालेली. ती शांतपणे गेली, तिचं डोकं व्यवस्थित चाललं, आणखीन ती परीक्षेत पास झाली. आणखीन बाय द टाईम शी वेंट फॉर द एक्झाम, तिचं ब्लड प्रेशर नॉर्मल झालं. 3 आठवड्यात तिने परीक्षेच्या अगोदर 1 आठवडा तिने गोळ्या बंद केलेल्या होत्या, ज्या 2 वर्ष तिच्या गोळ्या चालू होत्या. अरे वा, म्हणजे खूप छान तिच्यावर परिणाम झाला नाही का? खूपच चांगलं. पण मग बाकीच्यांना तुम्ही काही मेडिटेशन देता का? हो, मी मेडिटेशन हा फार मी वयाच्या 27व्या वर्षी मी मेडिटेशन शिकलो. आमचं लग्न झाल्यानंतर माझ्या मिसेसच्या आईनी मला मेडिटेशन शिकवलं. आणखीन तेव्हापासून मी मेडिटेशन करतो. त्याचा मला खूप उपयोग झाला, की मी अशा इतक्या अप अँड डाऊनमधून माझ्या आयुष्यामध्ये गेलेलो आणि इतका स्ट्रेसफुल जॉब मी केलेले आहेत, की विदाऊट मेडिटेशन आणखीन हे शक्य झालं नसतं. तर मेडिटेशनचे मी वेगवेगळे प्रकार शिकलो. आणखीन वेगवेगळ्या गुरूंकडे जाऊन शिकलो ते. आणखीन म्हणजे झेन मेडिटेशन, विपश्यना वगैरेचा पण अभ्यास केला. वेगवेगळे आपले ग्रंथ वाचले. आणि त्यानंतर मी रेग्युलरली मेडिटेशन करून मी असं मला कळलं की आपण मेडिटेशन करतो हे आपण ध्यानस्थ अवस्थेत जाण्याचा प्रयत्न करत असतो. सो म्हणजे ऑब्जेक्ट ऑफ डुईंग मेडिटेशन इज गेट इन टू द मेडिटेटिव्ह स्टेट ऑफ माइंड. सो पण आपल्याला जर आता हे टँजिबल गोष्टी जर अचीव करायच्या असतील तर मेडिटेटिव्ह स्टेट ऑफ माइंडमध्ये आपण गेलो एकदा की त्यानंतर मन खूप तरल होतं, म्हणजे सूक्ष्म होतं मन म्हणतात तुम्ही करा. तर त्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर माणूस म्हणजे मन खूप सजेस्टिव्ह असतं, ऑटो सजेशनला. तर त्या स्टेजमध्ये जाऊन तुम्ही जर आपल्याला जे व्हायचं आहे पुढे ते जर तुम्ही म्हणजे आपल्याला जे इमोशन्स जे आपल्याला निगेट करायचे आहेत, म्हणजे फिअर, अँगर, हेट्रेड, जेलसी, त्यानंतर ग्रीफ,
हे सगळे जे आपल्याला जर निगेट करायचे असतील तर त्या स्टेटमध्ये जाऊन जर तुम्ही मनाला जर सांगितलं की आपल्याला काय करायचं ते आपण जर आपल्या गीतेतल्या ह्याच्यावरून जर आपण सांगितलं की मला असं व्हायचं आहे, तर त्याच्यासाठी मी एक फक्त व्हर्स मी वापरतो. म्हणजे ते फार मला तो महत्त्वाचा वाटतो. तो म्हणजे 5वा श्लोक 15व्या अध्यायातला गीतेमधला. निर्माणमोहा जितसंग दोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामाहा द्वंद्वय विमुक्ता सुखदुःख संज्ञे गच्छन्त्यमूढा पदमव्ययम तत्. ह्या ज्या 4-5 क्वालिटीज आहेत त्या जर तुम्ही इम्बाईब केल्या तर तुम्ही स्ट्रेस फ्री सक्सेस मिळवू शकता. किती हाय गोल ठेवू शकता आणि तुम्हाला स्ट्रेस होणार नाही. तुमचं आयुष्य बदलेल, म्हणजे तुमचा स्वभाव बदलेल, आयुष्य बदलेल, ब्लड प्रेशर बरं होईल, सगळ्या गोष्टी बऱ्या होतील. तुम्ही स्वतःला ट्रेन करू शकाल. तर हा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे निर्माण म्हणजे तुम्हाला मी नाही म्हणजे मला मान नाही, म्हणजे मी आणखीन परमेश्वर वेगळा नाही. जितसंग दोषा म्हणजे अटॅचमेंट नाही, मला संग दोष नाही. अध्यात्मनित्य म्हणजे स्वतःच्या आत्म्यावरती माझं कॉन्सन्ट्रेशन आहे. आणखीन द्वंद्वय विमुक्त म्हणजे द्वंद्व नाही, तो त्रयस्थ वृत्तीने बघतो की ही गोष्ट आहे तशीच आहे, त्याला ही चांगली वाईट, सुख दुःख, गरम थंड असं काहीच नाही. आणखीन सुखदुःख पण एकच आहे, तो पण त्रयस्थ दृष्टीने बघतो. असा जो माणूस आहे तो मोक्षाला पोचतो, असा त्याचा अर्थ आहे. पण हे जर तुम्ही त्या स्टेटमध्ये असताना मी असा होणार आहे असं जर तुम्ही सांगितलं तर तुम्ही तसे होता ॲक्च्युली, आणि सगळे रोग बरे होतात. सो त्याच्यामध्ये म्हणजे सगळे रोग तर आहेतच, पण म्हणजे तुम्ही जे म्हणता मेडिटेशन त्याच्यामुळे ब्लड प्रेशर हळूहळू कमी होतं नाही का. आणि हे मला वाटतं तुम्ही जे सांगितल्यात 5 सूत्र त्याच्यामधलं सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे सूत्र आहे. कारण सगळ्यात सध्या जास्त लोकांना प्रेशर आहे कामाचं आणि लोक हायपर होत चालली आहेत. आणि जसं तुम्ही सांगितलं काही नकारात्मक गोष्टी, चिडचिड होणं, भीती वाटणं किंवा असूया वाटणं, ह्याच्यामुळे पण आपल्या मनावर परिणाम होत आहे. तर डॉक्टर आज तुम्ही इकडे आलात आणि आम्हाला अतिशय सुंदर माहिती दिली सगळ्या आपल्या प्रेक्षकांना. आणि हा ब्लड प्रेशर हा जवळजवळ खूप जास्त लोकांना सध्या आहे आणि तो कसा कमी करावे सांगितलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. तर प्रेक्षको, आज डॉक्टरांनी आपल्याला अतिशय सुंदर माहिती दिली. जर योग्य आहार, झोप, पाणी, व्यायाम आणि ध्यान या 5 सूत्रांचा जर आपण अवलंब केला तर आपल्याला डॉक्टरांसारखंच अतिशय सुंदर आरोग्यपूर्ण जीवन जगता येईल, हा विश्वास त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आपल्या ज्या रोजच्या बऱ्या वाईट सवयी असतात त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होत असतो आणि एक सवय बदलली की लगेच त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. तुम्ही सुद्धा जर ह्याचा अनुभव घेतला असेल किंवा एखादी सवय बदलली असेल, बदलायचा प्रयत्न केला असेल तर आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कॉमेंट्स आम्हाला अतिशय महत्त्वाच्या आहेत. एपिसोड आवडला असेलच, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एखादा नवीन विषय घेऊन सर्व काहीमध्ये.